Hello, good morning. Am I audible? Yes, sir. Good morning, sir. Very good morning. Okay. मयूर, आरती, ओमकार, शिवानी, शिवराज. लास्ट लेक्चर आपण कोणता पाठ घेतला होता कोण सांगेल मला? लाईव्हलीहूड इक्विव्हॅलेंट वरती एक्झाम्पल घेतलेलं. ओके, इक्विव्हॅलेंट कशासाठी आपण पाहत होतो पार्ट? फॉर विच पर्पज वी हॅव सीन दिस? लास्ट लेक्चर मध्ये पहिला पार्ट जो होता तो कशाशी रिलेटेड होता? सफिशियंट स्टॅटिस्टिक पाहत होतो, त्याच्यामध्ये कोणता आहे तो इंडिपेंडेंट ऑफ पॅरामीटर आहे की नाही, रेशो घेऊन चेक करत होतो. सर तुमचा माईक बंद आहे. आवाज येतोय? सफिशियंट स्टॅटिस्टिक का आणखीन काही पर्टिक्युलर आपण पाहत होतो? हा, आरती बोला. लास्ट लेक्चरला आपण जो पहिला पार्ट होता तो कोणत्या कन्सेप्टशी रिलेटेड होता आणि त्याच्यामध्ये आपण कोणकोणत्या टर्मिनॉलॉजी पाहिलेल्या आहेत आणि त्याचबरोबर लास्ट लेक्चरला काही होमवर्क दिला होता का? हा, बोला जरा, सर्वांकडून अपेक्षित आहे काहीतरी आन्सर. आवाज येतोय सर्वांना? आवाज येतोय का सर्वांना? मी काहीतरी विचारलेलं आहे, जरा पटकन आन्सर द्या. लास्ट लेक्चर मध्ये आपण कोणता पार्ट पाहिला होता, काही होमवर्क दिला होता का, त्याचबरोबर तो पार्ट जो होता तो कशाशी रिलेटेड होता? इंडिव्हिज्युअल विचारण्याची गरज लागू नये, पटपट बोला. मिनिमल सफिशियंट स्टॅटिस्टिक फाइंड पाहिलं होतं सर आपण. सफिशियंट स्टॅटिस्टिक्सशी रिलेटेड. मिनिमल सफिशियंट स्टॅटिस्टिक फाइंड करण्याची प्रोसेस. येस, ओके. कोणती कन्सेप्ट आपण त्यामध्ये यूज केले होते? हा, दुसरं कोणतरी आन्सर द्या. आतापर्यंत आरती स्क्वेअरनेच आन्सर दिलेला आहे. माझा आवाज वगैरे क्लिअर येतोय सर्वांना? काय ब्रेक वगैरे होतोय? आवाज माझा क्लिअर येतो का? का ब्रेक वगैरे होतो? येस और नो? ओके. हा, होमवर्क काही दिलं होतं का? काही फाईन करण्यास वगैरे सांगितलेलं होतं का? अरे तुम्ही MSc ला एवढे शांत राहून चालेल रे.
हा अभिषेक बोला जरा, होमवर्क काय दिलं होतं का, काय सांगितलं होतं एक्झाम्पल वगैरे? अभिषेक अनम्यूट करा. हा नॉर्मलचे एक्झाम्पल दिले होते 3 कंडिशन मध्ये. बरोबर. ओके, काय फाईन करायचं होतं त्यामध्ये? मिनिमम स्टॅटिस्टिक फाइंड करायचा होता. म्यू अननोन असताना, सिग्मा स्क्वेअर अननोन असताना आणि बोथ अननोन असताना. बरोबर. मग हे पटकन सांगायचं ना सगळ्यांनीच, याच्यामध्ये आपल्याला वेळ घालून चालेल का? ओके, तर ते 3 एक्झाम्पल दिले होते. होप्स दॅट सर्वांनी ते सॉल्व्ह केले असतील. आता इंडिव्हिज्युअल विचारण्याची गरज लागू नये. ओके, तर आपण आता 20 प्रेझेंट अजून. ठीक आहे, थोडस आपण एक ओव्हरव्ह्यू घेतो आणि पटकन आपण नेक्स्ट पार्ट कडे जाऊया. स्टार्टिंगला आपण सफिशियन्सी त्या अगोदर करस्पॉन्डिंग इन्फरन्सचा पार्ट पाहिला होता. पॅरामेट्रिक, नॉन पॅरामेट्रिक, इस्टिमेशन, करस्पॉन्डिंग कॉन्फिडन्स इंटरवल. आफ्टर दॅट काही टर्मिनॉलॉजी विषयी आपण डिस्कस केलेलं होतं. त्यानंतर आपण सफिशियन्सी हा पार्ट पाहत होता. आणि सफिशियन्सी मध्ये सफिशियन्सी डेफिनेशन, पर्टिक्युलर दिलेला स्टॅटिस्टिक्स हा डिस्ट्रीब्युशन साठी सफिशियंट आहे किंवा नाही हे चेक आपण कशावरून करत होतो. दिलेला स्टॅटिस्टिक्स हा पर्टिक्युलर डिस्ट्रीब्युशन साठी सफिशियंट आहे किंवा नाही हे आपण कोणत्या मेथडने चेक करत होतो? बाय डेफिनेशन. बाय डेफिनेशन म्हणजे कंडिशनल डिस्ट्रीब्युशन आपण यूज करत होतो. बरोबर. ओके, आफ्टर दॅट आपण काय पाहिलं की करस्पॉन्डिंग डिस्ट्रीब्युशन साठी, म्हणजे जर तुम्हाला पर्टिक्युलर डिस्ट्रीब्युशन दिलं असेल तर त्याचं सफिशियंट स्टॅटिस्टिक कोणता असेल ते आपण फाईन करत होतो. तर त्यासाठी आपण कोणते मेथड यूज करत होतो? अरे बोला पटपट पटपट. फॅक्टरायझेशन मेथड. फॅक्टरायझेशन मेथड आपण यूज करतो. ओके, तर हा पार्ट झाला. त्यानंतर आपण काय पाहिलं? पार्टिशनचा पार्ट पाहिला. ऍक्च्युली पार्टिशन आणि कंडिशनल प्रोबॅबिलिटीचा हा पार्ट ऍज लाईक सेमच आहे. फक्त कंडिशनल प्रोबॅबिलिटी मध्ये आपण तिथं स्टॅटिस्टिक्स यूज करत होतो, इथं आपण पार्टिशनचा यूज करतो. नंतर पार्टिशनच्या नंतर परत सफिशियंट पार्टिशन. मग सफिशियंटच्या पार्टिशनच्या नंतर पुढची जी कन्सेप्ट आली ती आपली मिनिमम सफिशियंट स्टॅटिस्टिक्स. आणि मिनिमम सफिशियंट स्टॅटिस्टिक फाइंड करण्यासाठी आपण इक्विव्हॅलन्स, लाईकलीहुड इक्विव्हॅलन्स ही कन्सेप्ट आपण पाहिली. आणि लाईकलीहुड इक्विव्हॅलन्स चा यूज करून आपल्याला मिनिमल सफिशियंट स्टॅटिस्टिक्स फाइंड करता येतो. इथपर्यंत आपण हा पार्ट पाहिला आहे. याचे सर्व नोट्स तुम्हाला फक्त मिनिमम सफिशियंटचे आणि कम्प्लिटनेस हा पार्ट एक आपण आज पाहणार आहोत. कम्प्लिटनेसचा पार्ट किती होतोय बघूया. पण जे काय होईल आजचं लेक्चर आणि पाठीमागच्या लेक्चरचे सगळ्या नोट्स तुम्हाला ह्या प्रोव्हाइड केल्या जातील. एक लेक्चर मी गॅप का देतोय तर करस्पॉन्डिंग तुम्हाला त्यासाठी जो काही होमवर्क सांगितलं असतो तो तुम्ही त्यासाठी करावा अशी माझी अपेक्षा असते. आणि त्यानुसार तुम्ही सर्वजण करत असतील मी असं हे गृहीत धरतोय. आणि मी सांगितलं ऑलरेडी जे काही होमवर्कला एक्झाम्पल दिले असतील ते सर्व आपण वन टाइम प्लस सेपरेट तुम्हाला नोटबुक घालायसाठी सांगितले आहे. आणि ते करा. इन्फरन्स मध्ये सर्वात महत्वाची एक गोष्ट आहे, जेवढं तुम्ही सॉल्व्ह करणार आहात तेवढं तुमच्या लक्षात येणार आहे. अदरवाईज फक्त रिझल्ट लक्षात ठेवून काही उपयोग नाही. त्याचे टेक्निक्स काही मेथड्स आहेत. कोणत्याच करस्पॉन्डिंग डिस्ट्रीब्युशन असेल तर तिथे येणारे सफिशियंट स्टॅटिस्टिक कोणकोणते आहेत, पॅरामीटर चेंज झाल्यानंतर होणारा बदल हा तुमच्या काळजीपूर्वक लक्षात येणं गरजेचं आहे. ह्या गोष्टी तुम्हाला कधी आत्मसात होणार आहेत जर तुम्ही ते एक्झाम्पल सॉल्व्ह केले तर. डिफरंट पॅरामीटर्स घेऊन जर तुम्ही ते सॉल्व्ह केले, ट्रायल अँड एरर्स केला तर ते तुमच्या लक्षात येणार आहे. युनिफॉर्म डिस्ट्रीब्युशन्स हे फक्त आपण युनिफॉर्म म्हणतो, परंतु त्यामध्ये पॅरामीटर्स आपण चेंजेस केले की मिळणारे सफिशियंट स्टॅटिस्टिक्स किंवा मिनिमम सफिशियंट स्टॅटिस्टिक्स हे डिफरंट आहेत. ती सेमच कंडिशन आपल्याला करस्पॉन्डिंग नॉर्मल मध्येही ऑब्झर्व होते. तसेच बाकीचे काही डिस्ट्रीब्युशन्स आहेत त्यामध्ये सुद्धा आपल्याला त्या गोष्टी ऑब्झर्व करणं गरजेच्या आहेत. ओके, असं होऊ नये की इन्फरन्स हा पेपर एक इम्पॉर्टंट पेपर आहे इच अँड एव्हरी एक्झाम मध्ये. जर तुम्ही समजा ISS देणार असेल, ISS असेल किंवा नेट असेल किंवा सेट असेल, या सर्व ठिकाणी तुम्हाला इन्फरन्सचा मेजॉरिटी पार्ट हा तुम्हाला पाहायला मिळतो. आणि ह्या मेजॉरिटी पार्ट मध्ये काय असतं तर ह्या ज्या प्रॉपर्टीज असतात त्याच तिथे विचारलेल्या असतात. फक्त त्यांनी डिस्ट्रीब्युशन जे आहेत ते डिफरंट डिस्ट्रीब्युशन करस्पॉन्डिंग मेन्शन केलेले असतात.
जर तुम्हाला आता थोडं थोडं तुम्ही इन प्रॅक्टिस मध्ये आलात किंवा ऑलरेडी तुम्हाला ह्या सर्व गोष्टी आल्या, त्यामुळे पटकन तुम्ही डिस्ट्रीब्युशन दिले की त्या सफिशियंट स्टॅटिस्टिक कोणता आहे, किंवा पीडीएफ जरी तुम्ही पाहिला तरी, किंवा पीडीएफ असेल पीएमएफ जरी पाहिला तरी तुमच्या पटकन लक्षात येतं की बाबा इथे कोणती टर्म जी आहे ती सफिशियंट साठी येईल. फक्त ते काळजीपूर्वक व्हॅरी होणं किंवा व्हेरिफिकेशन होणं खूप गरजेचे आहे. तर व्हेरिफिकेशन आणि अॅक्युरेसी ह्या दोन गोष्टीकडे आपल्याला जाणं गरजेचं आहे आणि त्यासाठी तुम्ही प्रयत्न करणं गरजेचे आहे. ओके, काही गोष्टी मी तुम्हाला सॉल्व्ह करण्यासाठी दिल्या असतात, मी तसंच त्या सोडून देतो. का सोडून देतो? माझी अपेक्षा काय असते की तुम्ही ते सर्च करावं, पटकन बघावं, त्यानंतर तुम्ही परत डिस्कस करावं. मी दिलेल्या होमवर्कचे तुम्हाला डायरेक्ट आन्सर कधीच मिळणार नाहीत, याची माझ्याकडून अपेक्षा करू नका. तुम्हाला त्यासाठी लागणारी हेल्प जी असेल ती मी हेल्प तुम्हाला देतो. अपेक्षित काय आहे, तुम्ही त्यासाठी सर्चिंग करावं, रेफरन्स बुक पाहावेत, त्याच्यामध्ये मिळणारे आन्सर्स बघावेत, ते आन्सर्स व्हेरीफाय करावेत. ह्या सर्व गोष्टी तुम्ही करणं अपेक्षित आहे. त्यामुळे काही दिलेल्या गोष्टी ज्या असतात त्याच्यासाठी मी थोडासा वेळ देतो, त्यामध्ये तुम्ही ते सॉल्व्ह करणं गरजेचे आहे. आता याच्यामध्ये मी पुन्हा एकदा नमूद करू इच्छितो, इंडिव्हिज्युअली विचारण्याची किंवा सर विचारल्यानंतर आन्सर लिहू किंवा सरांनी सांगितलं तर आपण आन्सर कम्प्लीट करू, याच्यामध्ये राहू नका. टास्क मिळालं की टास्क कम्प्लीट करणे हे एकमेवच लक्षात ठेवा. नाहीतर सर विचारतील त्यावेळी बघू, दिलाय सरांनी होमवर्क नंतर पाहू. मी ऑलरेडी सांगितलंय म्हणजे होमवर्कसाठी नोटबुक तुम्ही प्रिपेअर करा. ती होमवर्कची नोटबुक जी आहे ती करस्पॉन्डिंग तुम्ही मेंटेन करा. ज्यावेळी आपले काही फिजिकल्स लेक्चर्स लवकरच चालू होतील अशी आपण अपेक्षा करू, त्यावेळी फिजिकली सुद्धा मला ते चेक करता येईल. ओके, एनपीटीएलच्या बाबतीत सर्वांनी ट्राय करायचे आहे. जरी लेक्चर्स आणि त्याचे असाइनमेंट दिलेले जे होमवर्क जर वेगळे असतील तरी होते काही असे एवढे जास्त असे नवीन वगैरे काही नाहीत, तर त्याच्याविषयी सर्वांनी बघायचे. लास्ट डेट पाहिले का? दोन असाइनमेंट आता आहेत. लास्ट डेट काय आहे? एनपीटीएल एक्सटेंड झाले सर, एक्सटेंड झाले डेट. ह्याची असाइनमेंट साठी हो. हा, सेकंड असाइनमेंट डेट एक्सटेंड झाले. फर्स्ट असाइनमेंटची लास्ट डेट 3 फेब्रुवारी सर. हा, त्याच्या अगोदर सर्वांचे होणं अपेक्षित आहे. ओके, आणि त्याच्यानंतर असं आणखीन एक आहेत की जे आपले 2 टॉपर असतील, आता म्हणजे बाय मार्क नुसार म्हणूया आपण, त्यांना कॉलेज तर्फे 50% एक्झाम फी दिली जाणार आहे. एक्झाम साठी कमीत कमी 5 जणांनी तरी ते रजिस्ट्रेशन करायचं आहे. आता याच्यामध्ये फायदा तुमचा आहे, त्यामुळे रजिस्ट्रेशन साठी कोणकोणाची नावं येतात ते मला आज कळवायचे आहेत. आणि एक्झामचं रजिस्ट्रेशन हे डेट जी आहे ती लास्ट एंडिंग पॉइंट मध्येच आहे. सो ज्यांना रजिस्ट्रेशन करायचे, फर्स्ट जे 2 आहेत त्यांना तर इन्फॉर्म केलं जाईल. बाकीचे ज्यांना इच्छुक आहेत त्यांनी मला आज मेसेज करायचे आहेत रजिस्ट्रेशन साठी. नसेल तर बाकीचे जे 3 आहेत ते सिलेक्ट करावे लागतील. ओके, तर ह्या वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज, आता एक मी तुम्हाला थोडासा विषय निघालाय म्हणून 2 मिनिटांमध्ये सांगतो. कॉलेजमध्ये डिफरंट टाईपच्या ऍक्टिव्हिटीज आहेत. त्या डिफरंट टाईपच्या ऍक्टिव्हिटीमध्ये तुम्ही किती % मध्ये इन्व्हॉल्व्ह होता त्याच्यामध्ये तुमची इम्प्रुव्हमेंट आहे. डिफरंट कोर्सेस तुम्हाला इथे मिळणार आहेत. फक्त तुमची एमएससी नाही तर एमएससी बरोबर आणखीन बऱ्याचशा काही गोष्टी तुमच्या इथं कम्प्लीट होणार आहेत. फक्त इट्स ऑल डिपेंड्स ऑन युअर रिस्पॉन्स. ओके, ठीक आहे. तर आपण आता आपल्या मेन सब्जेक्ट कडे येऊया. करस्पॉन्डिंग मिनिमल सफिशियंट स्टॅटिस्टिक्सचा आपण पार्ट पाहत होतो आणि त्यानंतर आपण कम्प्लीटनेसचा पार्ट पाहणार आहोत. मिनिमल सफिशियंट स्टॅटिस्टिक मध्ये एक्झाम्पल्स दिलेले तिथेपर्यंत आपण पाहिलेलं होतं. त्यानंतरचा जो पार्ट आहे याच्यामध्ये थोडस मी नॉर्मल वरती कॉन्सन्ट्रेट केलेलं आहे आणि नॉर्मलचं एक नोट पिन तुम्हाला दिलेलं आहे की नंतर तुमच्या त्यामध्ये कन्फ्युजन होऊ नये याच्यासाठी स्पेसिफिक पुन्हा एकदा ऍडिशनल नोट्स पिन तुम्हाला मेन्शन केलेले आहे मी. ओके, स्क्रीन शेअर आहे. हो सर. हो सर. ओके, मिनिमल सफिशियंट स्टॅटिस्टिक्स
लाईकलीहुड इक्विव्हॅलन्स यूज करून आपण कशा पद्धतीने फाइंड करतो प्रॉपर्टीज ऑफ लाईकलीहुड इक्विव्हॅलन्स. आफ्टर दॅट example based on that process of find minimal sufficient statistic likelihood equivalence process. हा पार्ट आपण पाहिलं होतं, त्यामध्ये करस्पॉन्डिंग पॉइसन डिस्ट्रीब्युशनचं एक्झाम्पल पाहिलं होतं. त्यानंतर करस्पॉन्डिंग एक पीडीएफ दिलं होतं, त्याचं हे एक्झाम्पल पाहिलं होतं. ओके, तर रिमार्क माझ्या माहितीनुसार रिमार्क आपण पाहिलेला नव्हता का पाहिलेला होता? आवाज येतोय? हो सर. ओके, ठीक आहे. तर रिमार्क जो आहे तो एनी 1-to-1 फंक्शन. आता 1-to-1 फंक्शन म्हणजे काय, तर एकच करस्पॉन्डिंग इमेज अँड प्री इमेज हे युनिक असेल तर आपण त्याला 1-to-1 फंक्शन म्हणतो. तर ह्या 1-to-1 एनी 1-to-1 फंक्शन ऑफ मिनिमल सफिशियंट स्टॅटिस्टिक्स इज ऑल्सो मिनिमल सफिशियंट स्टॅटिस्टिक्स. म्हणजे समजा तुम्ही एक मिनिमल सफिशियंट स्टॅटिस्टिक मिळालेलं आहे आणि त्याचं तुम्ही 1-to-1 फंक्शन जर घेतला तर ते 1-to-1 फंक्शन सुद्धा काय असणार आहे, तुमचं मिनिमल सफिशियंट स्टॅटिस्टिक असणार आहे. हे एक रिमार्क मध्ये लक्षात ठेवा. नंतर एक रिझल्ट आहे. कोणता रिझल्ट आहे? द लाईकलीहुड इक्विव्हॅलन्स क्रायटेरिया लीड्स टू अ मिनिमल सफिशियंट पार्टिशन्स. म्हणजे लाईकलीहुड इक्विव्हॅलन्स जो क्रायटेरिया आपण यूज करतो तो आपल्याला मिनिमल सफिशियन्स पार्टिशन कडे प्रोव्हाइड करतो. म्हणजे मिनिमल सफिशियंट पार्टिशन हे आपल्याला लाईकलीहुडचा यूज करून फाइंड करता येतं. त्याचप्रमाणे जर मिनिमल सफिशियंट पार्टिशन्स असेल तर आपल्याला लाईकलीहुड इक्विव्हॅलन्स ऑब्झर्व होतो. तर हे एकमेकाशी कॉन्व्हर्सली असणारे स्टेटमेंट आहेत. म्हणजेच काय, समजा जर मिनिमल सफिशियंट स्टॅटिस्टिक्स ची कंडिशन सॅटिस्फाय होत असेल तर लाईकलीहुड इक्विव्हॅलन्स असणार आहे. लाईकलीहुड इक्विव्हॅलन्सची कंडिशन जर सॅटिस्फाय होत असेल तर ऑब्व्हियसली ते काय असणार आहे, मिनिमल सफिशियंट स्टॅटिस्टिक असणार आहे. हे आपण रिझल्ट मध्ये पण पाहिले. करस्पॉन्डिंग आता जे आपण प्रोसिजर पाहिले ते ह्या प्रोसिजर ह्या बेसवरतीच होते. लाईकलीहुड इक्विव्हॅलन्स आपण क्रायटेरियाचा यूज करूनच मिनिमल सफिशियंट स्टॅटिस्टिक फाइंड करतो. ते फक्त आपल्याला करस्पॉन्डिंग नोटेशनली पाहता येईल. आता नोटेशनली पाहत असताना काय, त्यामध्ये फर्स्ट वनचा प्रूफ. आता फर्स्ट वन काय मध्ये सांगितलं आहे, करस्पॉन्ड लाईकलीहुड इक्विव्हॅलन्स असेल. आता लाईकलीहुड इक्विव्हॅलन्स जर असेल तर तो आपला क्रायटेरिया माहिती आहे की लाईकलीहुड इक्विव्हॅलन्स म्हणजे काय. तर लाईकलीहुड इक्विव्हॅलन्स मध्ये जर कंडिशनल प्रोबॅबिलिटीची जर कंडिशन सॅटिस्फाय होत असेल तर त्याला आपण सफिशियंट स्टॅटिस्टिक्स म्हणता येईल. आणि सफिशियंट स्टॅटिस्टिक कधी म्हणतो, तर कंडिशनल प्रोबॅबिलिटी ही फ्री फ्रॉम थीटा जर असेल तर आपण त्याला करस्पॉन्डिंग सफिशियंट स्टॅटिस्टिक्स आहे असं मेन्शन करतो. आता जर तिथेच जर आपण पार्टिशनचा पार्ट जर घेतला, जर आपण A1 A2 AT हे जर पार्टिशन्स घेतले तर आपण कंडिशनल ज्यावेळी प्रोबॅबिलिटी फाइंड करतो तिथे आपण सफिशियंट आणि मिनिमल सफिशियंटची पार्टिशनची प्रोसेस येते. जर स्टॅटिस्टिक असेल तर सफिशियंट स्टॅटिस्टिक्स विषयी आपण डिस्कस करतो. जर समजा पार्टिशन्स घेतले तर आपण सफिशियंट पार्टिशन्स विषयी डिस्कशन करत असतो. तर इथे आपण पार्टिशन घेतले आहेत, सो वी डिस्कस ऑन सफिशियंट पार्टिशन्स. हे जे रिझल्ट आहेत ते कॉन्व्हर्सली आहेत. म्हणजे कंडिशनल प्रोबॅबिलिटीची जर कंडिशन फ्री फ्रॉम थीटा येत असेल तर त्याला आपण मिनिमल सफिशियंट पार्टिशन्स म्हणू शकतो. आणि येणारा रेशो एक्स आणि वाय हे एनी टू त्याचा रेशो हा जर तुमचा फ्री फ्रॉम थीटा असेल आपण त्याला लाईकलीहुड इक्विव्हॅलन्स म्हणतो. आपण काय म्हणतो, लाईकलीहुड इक्विव्हॅलन्स. लाईकलीहुड इक्विव्हॅलन्स असताना पार्टिशन्स ची कंडिशन सॅटिस्फाय होते, सफिशियंट पार्टिशनची प्रूव्ह करायचं आहे. आणि सफिशियंट पार्टिशन्स असताना लाईकलीहुड इक्विव्हॅलन्सची कंडिशन सॅटिस्फाय होते हे आपल्याला सांगायचं. फर्स्ट वन प्रूव्ह let T1 be the statistic which सर आवाज induces ब्रेक होतोय partitions. तुमचा. हॅलो, आवाज येतोय? सर मधूनच आवाज ब्रेक आवाज होतोय. क्लिअर येतोय? आता येतो का व्यवस्थित? हा. ओके, ब्रेक झाला की लगेच सांगा मला. आता व्हिडिओ ऑफ केलाय त्याच्यासाठी. प्रूफ मध्ये लेट T1 be statistic which induces partition script mu, then
T1 takes on a distinct values over distinct sets of script mu but remains constant on a same sets. आता remains constant on same set म्हणजे आपली जी कंडिशन सॅटिस्फाय होते म्हणजे समेशन एक्स आय इज इक्वल टू समेशन वाय या कंडिशन साठी आपल्याला हे स्टेटमेंट आपण इथं मेन्शन केलं remains constant on the same set. ओके, आपला x हा करस्पॉन्डिंग व्हेरिएबल डिफाइन केला x बिलॉंग्स टू इज इक्वल टू स्मॉल t1 आणि म्यू जो करस्पॉन्डिंग पार्टिशन्स आहे त्यामध्ये A1 A2 अप टू AT हे पार्टिशन्स आपण डिफाइन केले. त्यानंतर कन्सिडर काय करणार आपण कंडिशनल डिस्ट्रीब्युशन आपण कन्सिडर करणार कंडिशनल डिस्ट्रीब्युशन ओव्हर x where given T1 is equal to T1. So as per the definition of conditional distribution, आता definition of conditional distribution च्या नंतर आपल्याला करस्पॉन्डिंग P theta T1 is equal to T1. आता T1 is equal to T1 म्हणजे काय तर पार्टिशनची कंडिशन देणार ना, मग ती पार्टिशनची कंडिशन आपल्याला एखादा पर्टिक्युलर व्हेरिएबल ते आपल्याला डिफाइन करता येईल. तो व्हेरिएबल कोणता घेतो आपण y घेतला. इथं आपण कंडिशन काय दिली तर y is equal to कॅपिटल T1 is equal to स्मॉल t1. हे पार्टिशनची कंडिशन आहे हे लक्षात घ्या. पार्टिशनची कंडिशन कशी आहे तर आपण पर्टिक्युलर एक्झाम्पल पाहिलेले आहेत. पार्टिशनची कंडिशन म्हणजे कशी होते तर आपण सेट घेतले ना A2 वाला सेट घेतला होता त्याच्यामध्ये काय होते ऍडिशन ही आपली 1 येत होती तर ह्याच्यानुसार आपण ही कंडिशन देतो T1 इज इक्वल टू ची. ओके, तर ती कंडिशन घेऊन आपण एक y हा व्हेरिएबल पुन्हा परत आपण डिफाइन केला हे डिस्क्रीट केस साठी आणि करस्पॉन्डिंग कंटिन्युअस केस साठी. आता हे तर हे y मध्येच का मी डिफाइन केलं तर कारण की मला 2 सेट्स घेता येतील ना, एक x आणि हा दुसरा तुमचा y हे तुम्हाला 2 सेट्स घेता येतील आणि या 2 सेट साठी आपल्याला क्रॉस व्हेरीफाय करता येते. थेरम मध्ये आपल्याला किंवा तो जो काही रिझल्ट दिला आहे याच्यामध्ये 2 कन्सेप्ट आहेत. कोणत्या 2 कन्सेप्ट आहेत, एक पार्टिशनची आणि दुसरे तुमचा इक्विव्हॅलन्स जे आहे लाईकलीहुड इक्विव्हॅलन्स. मग पार्टिशन साठी अपेक्षित काय आहे तर दिलेला जो सेट आहे तो पार्टिशन मध्ये डिवाइड असणं गरजेचं आहे. मग तो A1 A2 AT मध्ये आपण डिवाइड केला. त्यानंतर तुम्हाला ज्यावेळी इक्विव्हॅलन्सचा विचार करता त्यावेळी इक्विव्हॅलन्स मध्ये काय आहे तर 2 सेट्स आपण घेतो. मग त्यातला x हा एक सेट आणि y हा दुसरा सेट. त्यामुळे आपला थेरमचा ज्यावेळी आपण प्रूफ लिहिणार आहोत त्यावेळी मांडणी करताना सुद्धा आपल्याला त्या अप्रोचने आपल्याला पाहणं गरजेचं आहे. त्यामुळे कशाची गरज आहे आपल्याला आणि आपल्याला त्यानुसार त्याची मांडणी करणं गरजेचे आहे. ओके, तर त्यानुसार आपण काय केलं हा जो कंडिशनल मधील आपला डिनॉमिनेटरचा जो पार्ट आहे तो आपल्याला दुसऱ्या सेट मध्ये आपण डिफाइन केला इन अ केस ऑफ डिस्क्रीट केस आणि इन अ केस ऑफ कंटिन्युअस केस. आफ्टर दॅट काय मला हा रेशो डिफाइन करता येईल. ओके, सो कंडिशनल डिस्ट्रीब्युशन मी डिफाइन केलं. आता हे कंडिशनल डिस्ट्रीब्युशन मध्ये जर T1 हे सफिशियंट पार्टिशन असेल तर हा रेशो कसा असेल सांगा मला. एफ थीटा एक्स अपॉन एफ थीटा वाय हा रेशो कसा असेल. जर हे सफिशियंट पार्टिशन असेल तर हा रेशो ची व्हॅल्यू ही थीटावरती डिपेंड असेल का इंडिपेंडेंट असेल. इंडिपेंडेंट असेल बरोबर, कारण का तर हे पार्टिशन सफिशियंट पार्टिशन आहे. त्यामुळे जर एक्स आणि वाय हे जर डिफरंट सेट असतील आणि हा रेशो जर तुमचा जर करस्पॉन्डिंग इंडिपेंडेंट ऑन थीटा असेल तर याला आपण काय म्हणतो इक्विव्हॅलन्स म्हणता येईल का लाईकलीहुड इक्विव्हॅलन्स. हो, हे क्लिअर होतंय का. म्हणजेच काय the RHS of equation 1 is independent of theta. So if theta x T1 is equal to T1 is independent of theta. T1 is the minimal sufficient for theta. हे सर्व कशावर सांगितलं स्टॅटिस्टिक आहे म्हणून हा रेशो तुमचा काय आहे इंडिपेंडेंट म्हणजे तो करस्पॉन्डिंग काय असेल तुमचा इक्विव्हॅलन्स साठी. ओके, पहिला रिझल्ट जो आहे तो आपला काय लाईकलीहुड इक्विव्हॅलन्स साठी. लाईकलीहुड इक्विव्हॅलन्स म्हणजे काय तर हा जो रेशो आहे हा इंडिपेंडेंट ऑन थीटा असेल आणि हा रेशो म्हणजे तुमचा काय आहे कंडिशनल डिस्ट्रीब्युशन आहे आणि ही कंडिशनल डिस्ट्रीब्युशन हे इंडिपेंडेंट ऑन थीटा असेल तर मिनिमम सफिशियंट स्टॅटिस्टिक्स फॉर थीटा हे आपल्याला सांगता येईल. हा पार्ट क्लिअर होतोय का.
हा पार्ट क्लिअर होतोय का? हो सर. हो सर. हो सर. हो सर. ओके. आता ह्याच्या अपोजिट जावं लागेल आपल्याला. करस्पॉन्डिंग कंडिशनल डिस्ट्रीब्युशन, नंतर परत पार्टिशनचा पार्ट येणारच आहे. आफ्टर दॅट रेशो. आता इथं घेताना सेपरेट घेतला एक्स आणि वाय, आणि ह्या दोन्हीचा जर रेशो घेतला तर आपल्याला तो रेशो जो आहे तो ऑब्व्हियसली हे सफिशियंट स्टॅटिस्टिक असेल तर ही कंडिशनल डिस्ट्रीब्युशन एक्स गिवन टी इज इक्वल टू टी हे इंडिपेंडंट ऑफ थीटा असेल का? सफिशियंट स्टॅटिस्टिक जर असेल तर हे इंडिपेंडंट ऑफ थीटा असेल का कंडिशनल? होय. होय सर. सेम फॉर दिस. हो. जर मग हे जर दोन्ही इंडिपेंडंट असतील आणि ह्या दोन्ही जर रेशो गेला तर त्यामध्ये थीटा इन्व्हॉल्व असेल का? नाही. नाही, ऑब्व्हियसली. म्हणजेच आपल्याला तो रिझल्ट काय सांगता येईल, इज फ्री फ्रॉम थीटा, सो एक्स इज इक्वल टू वाय, लाईकलीहुड इक्वलन्स टू वाय, हा रिझल्ट सांगता येईल. अगदी सिंपल आहे. फक्त पहिल्यांदा करस्पॉन्डिंग इक्विव्हलन्स आहे कन्सिडर करून सफिशियंट पार्टिशन सांगायचं आहे किंवा सफिशियंट स्टॅटिस्टिक सांगायचं आहे मिनिमल. त्यानंतर सफिशियंट असून आहे म्हणून ते इक्विव्हलन्स येतात हे आपल्याला दाखवायचं. ओके. आता हे रिझल्ट दिलेत. ऍक्च्युली हे एक्झाम्पल्स हे सॉल्व्ह करून द्यायचं असं माझं प्लॅन होता, परंतु सॉल्व्ह करण्यासाठी मी तुम्हाला होमवर्कला दिले, त्यामुळे डायरेक्ट हे रिझल्ट मध्ये मी लिहिलेले आहेत. जर सिग्मा स्क्वेअर हेच एक्झाम्पल दिले होते मी तुम्हाला, देन टी समेशन एक्स इज मिनिमल सफिशियंट स्टॅटिस्टिक फॉर म्यू. फक्त हे एक्झाम्पल तुम्ही सॉल्व्ह करायचे हे लक्षात ठेवा. म्यू सिग्मा स्क्वेअर असताना म्यू इज इक्वल टू म्यू नॉट असताना येणारा सफिशियंट स्टॅटिस्टिक हा समेशन एक्स आय मायनस म्यू नॉट इज अ मिनिमम सफिशियंट स्टॅटिस्टिक फॉर सिग्मा स्क्वेअर, आणि त्यानंतर म्यू आणि सिग्मा स्क्वेअर दोन्हीही अननोन असताना येणारे समेशन एक्स आय आणि समेशन एक्स आय स्क्वेअर. तर या पद्धतीने आपल्याला हा पार्ट पाहता येईल आणि हे एक्झाम्पल तुम्ही सॉल्व्ह करायचे आहेत. पुन्हा एकदा मी रिपीट करतो, ज्यांनी केलेलं आहे त्यांच्याबद्दल काही प्रश्न नाही, पण ज्यांनी केलेलं नाही त्यांनी सॉल्व्ह करून पाहायचे आहेत. ओके. सो नेक्स्ट वन, एक्सपोनेन्शियल विथ लोकेशन म्यू अँड स्केल सिग्मा इज इक्वल टू 1. एक्सपोनेन्शियल डिस्ट्रीब्युशन घेतलेलं आहे, परंतु आपण शिफ्टेडच्या फॉर्म मधलं डिस्ट्रीब्युशन घेतलेलं आहे. एक्स मायनस म्यू अपॉन सिग्मा 1 अपॉन सिग्मा, हा करस्पॉन्डिंग त्याचं काय असेल, पीडीएफ असेल. आता ह्या पीडीएफ मध्ये त्यानंतर नेक्स्ट येणारा पार्ट तुमचा कसा असणार आहे, तर सिग्मा इज इक्वल टू 1 आहे. सिग्मा इज इक्वल टू 1, सो ऑब्व्हियसली इट इज रिफ्लेक्टेड ऍज इन द फॉर्म ऑफ दिस. इथं कोण सांगेल का मला मिनिमम सफिशियंट स्टॅटिस्टिक याचं कोणतं येईल? मिनिमम सफिशियंट स्टॅटिस्टिक्स फॉर दिस पीडीएफ. हे सॉल्व्ह करण्यासाठी आपल्याला कशाची गरज लागेल? येस, ऑब्व्हियसली इंडिकेटर फंक्शन. आणि इंडिकेटर फंक्शन मध्ये कोणता ऑर्डर स्टॅटिस्टिक इन्व्हॉल्व आहे? एक्स ऑर्डर 1 हा तुमचा करस्पॉन्डिंग ऑर्डर स्ट्रीम इन्व्हॉल्व असेल. आपल्याला करस्पॉन्डिंग इक्विव्हलन्स रेशो घ्यायचा असतो, लाईकलीहुड इक्विव्हलन्स, सो वी रिक्वायर टू एक्स बार आणि वाय बार. ओके. आणि त्यानुसार आपण x1 y1. आता हे इंडिकेटर, आता हे इंडिपेंडेंट कधी असणार आहे, तर इट्स डिपेंड ऑन द x1 अँड y1. सो मिनिमम सफिशियंट स्टॅटिस्टिक कोणता येईल? हा, एक्स ऑर्डर 1. एक्स ऑर्डर 1. ओके. हे सॉल्व्ह करून दिलेलं आहे. काही ठिकाणी बार वगैरे लिहिणं थोडंसं राहिलं असेल तर तुम्ही ते करेक्ट करून घ्यायचं आहे. राईटअपच्या ज्यामध्ये थोडंसं ते राहिलं असतं. ऍज पॉसिबल ऍज मी सर्व ते करेक्शन करून तुम्हाला रिसेंड करतोय मी, तरीही एखादं राहिलं असेल तर ते करेक्ट करायचं आहे. ओके. तर x1 हा तुमचा मिनिमम सफिशियंट स्टॅटिस्टिक. आता 1 अपॉन थीटा, एक्स लाइज बिटवीन 0 टू थीटा, कोणतं डिस्ट्रीब्युशन आहे? युनिफॉर्म कंटिन्युअस युनिफॉर्म. येस, कंटिन्युअस युनिफॉर्म
ओव्हर द पॅरामीटर 0 थीटा. बरोबर ना? काय होय. कोणतं येणार आहे सफिशियंट? मिनिमल सफिशियंट. एक्स ऑर्डर एन. एक्स ऑर्डर एन. ओके. हे सिम्पली आहे. त्याच्याविषयी काही जास्त आपल्याला डिस्कस करण्याची पण काही गरज नाही. इंडिकेटर फंक्शन अप्लाय करावं लागेल. इंडिकेटर फंक्शन अप्लाय केल्यानंतर एक्स एन आणि वाय एन. सो एक्स एन वाय एन इज इक्विव्हॅलंट असेल तरच इट्स फ्री फ्रॉम थीटा आणि एक्स एन इज अ मिनिमम सफिशियंट फॉर थीटा. ओके. आता हे एक्झाम्पल आहे x1 x2 xn बी अ रॅन्डम सॅम्पल फ्रॉम नॉर्मल म्यू सिग्मा स्क्वेअर देन शो दॅट x बार and s square is a minimal sufficient statistic for mu and sigma square. म्यू आणि सिग्मा स्क्वेअर नोन असताना पाठीमागे आपण एक्झाम्पल मध्ये काय शो दाखवलं, रिझल्ट मध्ये काय घेतलं होतं? हा, दोन्हीही अननोन असताना नॉर्मलच्या केसमध्ये मिनिमल सफिशियंट स्टॅटिस्टिक कोणते मिळतात? समेशन एक्स आय आणि समेशन एक्स आय स्क्वेअर. ओके. आता आपण आपल्याला आता शो काय करायचं आहे? बोला. आता काय शो करायचं आहे आपल्याला? पाठीमागचा रिझल्ट आणि आता हे 3 नंबरचे जे आपण एक्झाम्पल पाहतोय, दोन्हीमध्ये दिलेलं डिस्ट्रीब्युशन हे सेम आहे, परंतु मिनिमल सफिशियंट स्टॅटिस्टिक्स घेतलेले सेम आहेत का डिफरंट आहेत? बोला. डिफरंट. डिफरंट आहेत ना, ऑब्विसली. आपण लक्षात येतं. विदाउट एनी प्रूफ ऑन बेस्ड ऑफ प्रिव्हियस रिझल्ट, मला कोणी सांगेल का याचा आन्सर? एक्स बार आणि एस स्क्वेअर हे मिनिमल सफिशियंट स्टॅटिस्टिक असतील, येस ऑर नो? फक्त एक कंडिशन पुढे अशी आहे की जर असतील तर व्हाय आणि इफ नो देन ऑल्सो व्हाय. विचार करा, रिझल्ट लक्षात घ्या. कोणकोणते रिझल्ट राहिले आहेत त्या रिझल्टच्या बेसवरती तुम्हाला सांगायचं आहे. व्हाय आला की सगळे शांत. हा, पटकन बोला. or no and why?
एवढं डिफिकल्ट आहे का आन्सर? ठीक आहे, मी थोड्या वेळासाठी बाहेर रिमूव्ह करतो. येस ऑर नो सांगा. येस सर. येस. ओके. बाकीचं आणि कोणी? हा, अभिषेकने किमान आन्सर येस तरी सांगितलंय. बाकीचं आणि कोणी? अभिषेक, तर बाहेर सांगण्याचा प्रयत्न कर बघा. आपल्या युजिंग रिझल्ट सांगितलेत मी. समेशन एक्स असेल सफिशियंट स्टॅटिस्टिक तर एक्स बार पण असतोच ना. तरी पण रिझल्टचा कुठल्या आपल्याला रेफरन्स देता येईल का? एक थोड्या वेळ आपण एक रिझल्ट पाहिला. कोणता रिझल्ट बघा? रिमार्क कोणता आहे? Any one-to-one function of minimal sufficient statistic is also minimal sufficient. वन-टू-वन फंक्शनचा समेशन एक्स चं एक्स बार हे वन-टू-वन फंक्शन आहे का? बोला आता तरी आन्सर द्या. आहे का? आहे का? एक्स बार हे वन-टू-वन फंक्शन आहे का? होय. आहे ना. समेशन एक्स आय बद्दल तुमचा ऑब्व्हियसली एक्स बार हा चेंजच होणार आहे. कोणत्याच दोन समेशन एक्स आय चे व्हॅल्यू ही एकच एक्स बार असू शकणार नाही. वन-टू-वन आहे. तसंच समेशन एक्स आय स्क्वेअरचं एस स्क्वेअर हे फंक्शन वन-टू-वन आहे का? हा, बोला. बाकीच्यांना काही लक्षात येत नाही का? काही सांगायचं नाही? नाही समजलं सर. आता मी जे सांगत आहे ते आपला रिमार्क जो होतो वन-टू-वन फंक्शन. आता वन-टू-वन फंक्शन कधी असतं? समजा एफ ऑफ एक्स इज इक्वल टू, एक वर्ड फाईल मी ओपन करतो. एक्स इज इक्वल टू व्हॅल्यूज आपल्या आहेत समजा -1, -2, -2, -1, 1 आणि 2. ओके. मी एफ ऑफ एक्स फंक्शन घेतो. स्मॉल एफ ऑफ एक्स इज इक्वल टू एक्स स्क्वेअर. आता मला सांगा याच्यातील वन-टू-वन फंक्शन कोणतं आहे? इथं मी F1 म्हणतो आणि इथं F2 म्हणतो. F1 हे वन-टू-वन आहे का F2 हे वन-टू-वन आहे? F1 हे तुमचं काय आहे? वन-टू-वन. कारण का वन-टू-वन कधी म्हणतो आपण? -2 साठी सेपरेट व्हॅल्यू येते, -1 साठी सेपरेट व्हॅल्यू येते, 1 साठी सेपरेट व्हॅल्यू येते, 2 साठी सुद्धा सेपरेट व्हॅल्यू येते. म्हणजे each and every x have a separate image. आणि याच्या बाबतीत जर बघितला each and every, आता इथं आपण y इज इक्वल टू सुद्धा म्हणू शकतो बरं का. म्हणजे इमेज आणि प्री इमेज ह्या जर युनिक असतील तर आपण त्याला वन-टू-वन म्हणतो. मग ह्या केसमध्ये म्हणजे वन-टू-वन ऑब्झर्व होतं. पण ह्या केसमध्ये वन-टू-वन ऑब्झर्व होतं का? ऍक्च्युअली जर तुम्ही पाहिली तर -2 आणि 2 साठी इमेज ही सेमच येते 4-4. सो हे वन-टू-वन नाही, हे
1 to 1 नाही. तर ज्यावेळी 1 to 1 फंक्शन एक्झिस्ट होतं त्यावेळी ते मिनिमल सफिशियंट स्टॅटिस्टिक असतं. आता एक्झिस्ट म्हणजे काय, तर समजा करस्पॉन्डिंग आता आपण काय पाहिलं, कशा संदर्भात आपण डिस्कशन करतो, समेशन एक्स आय संदर्भात. ओके, समेशन एक्स आय, समेशन एक्स आय हे सफिशियंट स्टॅटिस्टिक्स असेल तर ऑब्व्हियसली आपलं एक्स बार सुद्धा काय येणार आहे, तुमचं सफिशियंट स्टॅटिस्टिक काय येणार आहे, कारण मिनिमल सफिशियंट स्टॅटिस्टिक्स, कारण की समेशन एक्स आयचं एक्स बार हे तुमचं 1 to 1 फंक्शन आहे. त्याच पद्धतीप्रमाणे समेशन एक्स आय स्क्वेअर हे जर तुमचं मिनिमल सफिशियंट स्टॅटिस्टिक्स असेल इन पर्टिक्युलर केस, तर एस स्क्वेअर सुद्धा तुमचं मिनिमल सफिशियंट स्टॅटिस्टिक असणार आहे. कारण का, ते सुद्धा एस स्क्वेअर अँड समेशन एक्स आय स्क्वेअर इज ऑल्सो 1 to 1 फंक्शन. हे सुद्धा तुमच्या 1 to 1 फंक्शन मध्ये लाईज होतं. थोडस क्लिअर झालं का, लक्षात आलं का मी काय सांगितलं ते? हो बाय सर. युझिंग रिमार्क्स रिझल्ट हो सर. डायरेक्टली एक्सप्लेन केलेलं आहे. आता याचाच पार्ट म्हणजे काय, हे सोल्युशन आता मी डायरेक्ट दिलं, काही स्टेप्स स्किप्स केलेले आहेत आणि त्या स्टेप्स काय आहेत, ह्याचं पूर्ण एक्सप्लेनेशन तुम्ही मेन्शन करायचं आहे. क्लिअर होत आहे? ओके, त्यानुसार दिस रेशिओ विल बी कॉन्स्टंट ऍज फंक्शन म्यू अँड सिग्मा स्क्वेअर if x bar is equal to y bar, sx square is equal to sy square, then by the theorem x bar and s square is a minimal sufficient statistic for mu and sigma square. आता हे डायरेक्ट मी जम्पिंग स्टेप्स दिलेले आहेत. ओके, तर तुम्हाला त्यानुसार ते पाहता येतील. हे काही डिफिकल्ट नाही, आपण आता हा पार्ट सुद्धा सॉल्व्ह केलेला आहे आधी. ओके, आफ्टर दॅट एक्झाम्पल बघा, x1 x2 xn बी रॅन्डम सॅम्पल फ्रॉम युनिफॉर्म ओव्हर द पॅरामीटर थीटा आणि थीटा प्लस 1. ओके, theta lies between minus infinity to infinity. Show that x1 and xn is a minimal sufficient statistics. आता ह्या केस मध्ये बघा, काळजीपूर्वक आपल्याला ऑब्झर्व करावं लागतं. मी पीडीएफ लिहिलाय, पीडीएफ कॅन बी रिटर्न इन द फॉर्म ऑफ if x bar theta is equal to 1 if थीटा वरती आपल्याला कंडिशन लिहिली आहे. मी कशावरती कंडिशन लिहिली आहे, थीटा. इथं ऑब्झर्व करा, पॅरामीटर काय आपले थीटा आणि थीटा प्लस 1. आता इथं पाहिलं तर आपल्याला पॅरामीटर काय एक आहेत का दोन आहेत? पॅरामीटरची डायमेन्शनल 1 डायमेन्शनल आहे का 2 डायमेन्शनल आहे? बोला. डायमेन्शन ऑफ पॅरामीटर 1 आहे का 2 आहे? बर, एकच पॅरामीटर आहे का 2 आहेत? हा बोला. पॅरामीटर 1 आहे, एक पॅरामीटर आहे का 2 पॅरामीटर आहे? पॅरामीटर पाहून तर सांगायचं आहे. एकच आहे. एकच आहे सर. ओके, 1 डायमेन्शनल आहे. ओके, आता 1 डायमेन्शनल मध्ये थीटा फक्त आहे, मग थीटाची मी कंडिशन मेन्शन केली. थीटा हा तुमचा कसा लाईज होऊ शकतो, मॅक्झिमम एक्स आहे म्हणजे nth ऑर्डर टिक घेतला आपण, त्याच्यापेक्षा -1 ही त्याची मिनिमम व्हॅल्यू असेल. ही त्याची काय असेल, मिनिमम व्हॅल्यू. आणि मॅक्झिमम व्हॅल्यू कुठे असणार, तर मिनिमम ऑफ एक्स आहे. मिनिमम ऑफ एक्स आहे. एक्स आहे म्हणजे तुमचा पुन्हा परत काय येतो, करस्पॉन्डिंग x1 ऑर्डर स्टॅटिस्टिक्स. म्हणजे याचा जर विचार केला तर थीटा आणि थीटा प्लस 1 आहे, परंतु रेंज डिफाईन करत असताना आपल्याला ह्या आवाज येतोय. एम आय ऑडिबल? होते सर, ब्रेक होते सर खूप आवाज. आता येतो का क्लिअर? हो येतोय. हा हो येतं. हो सर. ओके,
आता आपल्याला इथं थीटाची रेंज डिफाईन करणं गरजेचं आहे. रेंज डिफाईन करणं म्हणजे काय, कशाबद्दल रेंज डिफाईन करता येईल? थीटाची मिनिमम व्हॅल्यू कशी असणार आहे, तर मॅक्झिमम ऑफ एक्स आय -1, मॅक्झिमम ऑफ एक्स आय -1 ही थीटाची मिनिमम व्हॅल्यू असणार आहे. आणि थीटाची मॅक्झिमम व्हॅल्यू कोणती असेल, तर मिनिमम ऑफ एक्स आय ही थीटाची तुमची काय असणार आहे, मॅक्झिमम व्हॅल्यू. कारण का, हा जो थीटा आपण डिफाईन करणार आहे, इट्स डिपेंड ऑन द ऑर्डर स्टॅटिस्टिक्स. ऑर्डर स्टॅटिस्टिक मध्ये थीटा आणि थीटा +1 आहे, थीटा आणि थीटा +1. त्याच्यामुळे आपल्याला जेव्हा थीटा डिफाईन करणार आहे त्यावेळी ह्या ऑर्डर स्टॅटिस्टिकचा अशा पद्धतीने आपल्याला विचार करावा लागेल. त्यावेळी तुम्ही एक्सआयच्या रिलेटेड सांगणार आहात, तर एक्सआय मधली जी मॅक्झिमम व्हॅल्यू आहे त्याच्यापेक्षा -1 केला तर ही तुमची त्या थीटासाठी मिनिमम व्हॅल्यू असेल. आणि त्यातील मिनिमम ऑफ एक्स आय म्हणजे एक्स ऑर्डर 1 ही त्याची मॅक्झिमम व्हॅल्यू असणार आहे. तुमचा जो करस्पॉन्डिंग व्हेरिएबल्स लाईज होणार आहे ते व्हेरिएबल्स कसे असणार आहेत, थीटा टू थीटा +1 मध्ये असणार आहेत. थीटा टू थीटा +1 हे इनडायरेक्टली इथं आपण मेन्शन केलेलं आहे. ओके, मग याचाच अर्थ काय, मिनिमम एक्स आय म्हणजे एक्स ऑर्डर 1 आणि मॅक्झिमम एक्स आय म्हणजे एक्स ऑर्डर n. देन वी हॅव x1 and xn is a minimal sufficient statistics. आता हे डायरेक्ट मी इथे मेन्शन केलं. पुन्हा परत आपल्याला हे कधी करू शकतो, तर आपण पुन्हा परत इंडिकेटर मेन्शन मिनिमल सफिशियंट स्टॅटिस्टिक्स. ही जी केस आहे ही केस का दिली आहे, थोड्या वेळेस विचारलं की तुम्हाला आवाज डायमेन्शनल 1 आहे. आवाज येतो, आवाज येतोय का? ब्रेक होतोय ब्रेक सर. होतोय सर. एक मिनिट करतो मी. ओके, येतोय का आवाज क्लिअर? हो सर, येतोय आता. ओके, तर आपण जी नॉर्मलची केस पाहत होतो त्या नॉर्मलच्या केसमध्ये पर्टिक्युलरली पॅरामीटर हा तुमचा 1 डायमेन्शनल आहे आणि करस्पॉन्डिंग सफिशियंट स्टॅटिस्टिक जो मिळतो त्याची डायमेन्शन ही 2 डायमेन्शनल आहे. So this is a case where the dimension of a minimal sufficient statistics does not match with the dimension of the parameter. तर ह्या केस मध्ये आपल्याला डायमेन्शन पॅरामीटरचे डायमेन्शन आणि सफिशियंट स्टॅटिस्टिकचे डायमेन्शन हे मॅच होत नाहीत. तर युनिफॉर्म डिस्ट्रीब्युशन आणि नॉर्मल डिस्ट्रीब्युशन मध्ये जर आपण पाहिलं तर ते डायमेन्शनल मॅच होतात, परंतु युनिफॉर्म मध्ये ज्यावेळी तुमचा पॅरामीटर रिपीट होईल त्यावेळी तुमचे डायमेन्शन मॅच होत नाही. ओके, त्यानंतर आणखीन काही रिमार्क्स दिलेले आहेत. या रिमार्क्स मध्ये मिनिमम सफिशियंट स्टॅटिस्टिक इज नॉट अ युनिक. आपण थोड्या वेळापूर्वीच पाहिलं की युनिक का नाहीत, तर नॉर्मलची केस जर पाहिली तुम्ही, नॉर्मल म्यू सिग्मा स्क्वेअर हे दोन्हीही अननोन असताना तुमच्या लक्षात येईल की डिफरंट सफिशियंट स्टॅटिस्टिक्स मिळतात. म्हणजे डिफरंट सफिशियंट स्टॅटिस्टिक्स मिळतात याचा अर्थ काय, इज नॉट अ युनिक. ऑल्सो आपल्याकडे रिझल्ट कोणता आहे, तर एनी 1-to-1 फंक्शन ऑफ मिनिमल सफिशियंट स्टॅटिस्टिक्स इज ऑल्सो मिनिमल सफिशियंट स्टॅटिस्टिक्स. त्यामुळे सुद्धा आपल्याला करस्पॉन्डिंग युनिक मिनिमल सफिशियंट स्टॅटिस्टिक मिळत नाहीत, हे लक्षात ठेवा. मिनिमल स्टॅटिस्टिक इज नॉट अ युनिक. ओके, त्याच पद्धतीप्रमाणे आपल्याला
एक्झाम्पल नंबर 4 म्हणजे ह्या एक्झाम्पल मध्ये आपल्याला स्टॅटिस्टिक कोणते मिळालेले आहेत तर x1 आणि x2 हे तुमचे काय आहेत करस्पॉन्डिंग मिनिमल सफिशियंट स्टॅटिस्टिक्स आहेत. आता याची 1-1 फंक्शन जर आपण पाहायचं असेल 1-to-1 तर xn मायनस x1 म्हणजे x ऑर्डर n मायनस x ऑर्डर 1 x ऑर्डर n प्लस x ऑर्डर 1 अपॉन 2 हे सुद्धा इज ऑल्सो मिनिमम सफिशियंट स्टॅटिस्टिक्स युनिफॉर्म केसमध्ये, कारण की हे पुन्हा तुमचे 1-to-1 फंक्शन लाईव्ह होतात. ओके, परंतु इथं xn मायनस x1 एक सफिशियंट स्टॅटिस्टिक्स आणि दुसरा सफिशियंट स्टॅटिस्टिक हा xn प्लस x1 अपॉन 2 हे सेकंड वन सफिशियंट स्टॅटिस्टिक असेल, हे लक्षात ठेवा. आणि नॉर्मलची केस तर आपण पाहिले समेशन एक्स साइन समेशन एक्स आय स्क्वेअर इज ऑल्सो मिनिमम. ओके, तर हे नॉर्मल आणि युनिफॉर्मच्या बाबतीत आपण करस्पॉन्डिंग स्टॅटिस्टिक्स बाबतीत त्यानंतर नॉर्मल डिस्ट्रीब्युशनची नोट एक मी मेन्शन केले, मेन्शन केली पर्टिक्युलरली त्याच्यामध्ये येणारे डिफरंट केसेस जे आहेत त्या मी मेन्शन केलेल्या आहेत. समेशन एक्स आय त्याचबरोबर एक्स बार आणि स्क्वेअर सुद्धा आपल्याला आहे म्हणून सांगता येतं. जर समजा एक्स स्क्वेअर इज नॉट सफिशियंट फॉर म्यू. आवाज ब्रेक होतोय सर. आवाज येतो? हॅलो हॅलो हा येतोय आता. ओके, तर एस स्क्वेअर हा तुमचा सफिशियंट स्टॅटिस्टिक फॉर सिग्मा स्क्वेअर नसतो जर तुमचा अननोन असेल तर. एस स्क्वेअर हा तुमचा करस्पॉन्डिंग स्टॅटिस्टिक येत नाही. फॉर द सिग्मा पद्धतीप्रमाणे आवाज सर ब्रेक होते. सर ब्रेक होते खूप. ओके, व्यवस्थित आवाज? हॅलो हा येतोय. ओके, जर एक्स बार इज नॉट सफिशियंट फॉर म्यू कधी तर सिग्मा स्क्वेअर हा तुमचा अननोन असेल तर तुमचा एक्स बार सुद्धा म्यू साठी सफिशियंट नसतो. त्याच पद्धतीप्रमाणे एस स्क्वेअर सुद्धा सफिशियंट तुमच्या सिग्मा स्क्वेअर साठी येत नाही कधी ज्यावेळी तुमचा म्यू हा अननोन असेल. तर म्हणजे ज्यावेळी सिग्मा स्क्वेअर नोन असेल त्यावेळीच एक्स बार हा तुमचा सफिशियंट असणार आहे, आणि ज्यावेळी तुमचा म्यू हा नोन असेल त्यावेळीच एस स्क्वेअर हा तुमचा सिग्मा स्क्वेअर साठी असणार आहे. ओके, हेच पुन्हा मी मेन्शन केलंय. इफ हावेवर सिग्मा स्क्वेअर इज नोन एक्स बार इज सफिशियंट फॉर म्यू. इफ म्यू इज इक्वल टू म्यू नॉट इज नोन देन समेशन एक्स आय मायनस म्यू नॉट इज सफिशियंट फॉर सिग्मा स्क्वेअर. हे थोडक्यात काय तर नॉर्मलचं पूर्णपणे तिन्ही केसेस या नोट मध्ये मी कव्हर केलेल्या आहेत. तर पर्टिक्युलर तुम्हाला त्याविषयी नोन असावं याच्यासाठी मी पुन्हा स्पेसिफिकली ते मेन्शन केलंय. ओके, तर हा जो पार्ट आहे तो सर्व आपला मिनिमल सफिशियंट स्टॅटिस्टिक्सच्या रिलेटेड आहे. तर आपला मिनिमल सफिशियंट स्टॅटिस्टिक्सचा पार्ट आपला संपतो. त्याच्यानंतर नेक्स्ट वन जी टर्म जे आहे ती टर्म जी आहे ती करस्पॉन्डिंग कम्प्लीटनेसच्या बाबतीत आहे. कम्प्लीटनेसची डेफिनेशन नंतर कम्प्लीटनेस चेक करण्याची प्रोसेस आणि करस्पॉन्डिंग त्या रिलेटेड असणारे एक्झाम्पल्स. तर थोडीशी आपण डेफिनेशन पाहूया आणि त्याच्यानंतर जर एक्झाम्पल झाले तर कव्हर करूया, नसेल तर आपण नेक्स्ट लेक्चर मध्ये आपल्याला ते एक्झाम्पल्स पाहता येते. ओके, मिनिमल सफिशियंट पार्ट लक्षात आला का सर्व? बोला. मिनिमल सफिशियंट स्टॅटिस्टिक्सचा पार्ट हो सर. क्लिअर झाला का? हो. ओके, मिनिमल सफिशियंट कोणता आहे तर करस्पॉन्डिंग आपल्याला पार्टिशन, सफिशियंट पार्टिशन, त्यानंतर मिनिमल सफिशियंट पार्टिशन, नंतर मिनिमल सफिशियंट स्टॅटिस्टिक्स, लाईकलीहुड इक्विव्हॅलन्स, त्याच्याशी करस्पॉन्डिंग असणारे एक्झाम्पल्स आणि त्याच्याशी रिलेटेड असणारा थेरम,
आणि आता जे पाहिले आपण रिमार्क्स आणि करस्पॉन्डिंग एक्झाम्पल्स, हा मिनिमल सफिशियंट स्टॅटिस्टिक मध्ये येणारा पार्ट आहे. ओके, याच्यानंतर नेक्स्ट जो पार्ट जो म्हणतो तो कम्प्लीटनेसचा आहे. आता हा कम्प्लीटनेसचा पार्ट जो आहे याच्याविषयी थोडस आपण डिस्कस करूया. थोडस जरा प्रेझेंटी घेतो तर आपल्याला सर आली डायरेक्टली. 101 आवाज येतोय? 101 102 103 प्रेझेंट सर. 104 103 प्रेझेंट Present. सर. 5 6 प्रेझेंट सर. 7 8 प्रेझेंट 9 प्रेझेंट सर. 10 11 प्रेझेंट सर. 12 प्रेझेंट सर. 13 Present, sir. 14 प्रेझेंट सर. 15 प्रेझेंट सर. 16 प्रेझेंट सर. 17 18 प्रेझेंट सर. 19 20 20 present sir. 21 21 22 22 प्रेझेंट सर. 23 24 24 present, sir. 25 25 प्रेझेंट सर. 26 प्रेझेंट सर. 27 प्रेझेंट सर. 28 प्रेझेंट सर. 29 प्रेझेंट सर. 30 प्रेझेंट सर. 31 प्रेझेंट सर. 32 प्रेझेंट सर. 33 प्रेझेंट सर. 34 प्रेझेंट सर. अपसेंट नंबर मी मेसेज करतोय 101 102 105 107 1110 117 119 121 123 याच्यात कोण आहे का अपसेंट? एक मेसेज केलेले आहेत मी, बघा याच्यामध्ये चेक करा कोण प्रेझेंट आहे का त्याच्यामध्ये. ओके ठीक आहे.
झालेल्या पार्ट विषयी काही जर डाऊट्स वगैरे असेल तर विचारा. हॅलो सर, 34% पुढची प्रेझेंट राहिली आहे. 1 minute. Present, sir. 36, प्रेझेंट सर. 37, प्रेझेंट सर. 38, प्रेझेंट सर. 39, प्रेझेंट सर. 40, प्रेझेंट सर. 41, प्रेझेंट सर. 42, 42, 43, Present, sir. 44. प्रेझेंट सर. ओके, ठीक आहे. काय डाऊट वगैरे असेल तर नंतर विचारा, काही प्रॉब्लेम नाही. सर झाले जॉईन, कंटिन्यू. ओके. हॅलो जाधव सर. हॅलो. हा सर, 35 प्रेझेंट आहेत. 35. हो सर, घेतले. अब्सेंट नंबर पण त्यांना टेक्स्ट केले. 9 अब्सेंट आहेत. हा काल सुद्धा फार कमी होते, म्हणजे 27 काहीतरी होते. ओके सर, हे कर सर, फॉलोअप घेतो सर, आणि कंटिन्यू जे अब्सेंट आहेत त्यांना हा. इंटिमेशन. म्हणजे त्यांनी खरंच म्हणजे ऍडमिशन कॅन्सल केलंय का काय ते जरा बघायचं. हो, येस सर. ओके, ओके, लेट यू स्टार्ट. हा कालचं एक्झाम्पल कोणी सॉल्व केलंय का? काल एक एक्झाम्पल हो सर, बघितलं ते. फर्स्ट जे दिलं होतं ना, काय ते त्याचा बघितलं, आन्सर काय? त्यांचं जे चुकलं होतं ते. तिथून आन्सर सेम येते, फक्त त्यांनी आता. हॅलो. आन्सर सेम येते का? आन्सर सेम येते हो का? हो, सेम येते, फक्त तिथं मिस्टेक काय झाली होती, ते ZJ मायनस CJ घेतल्यानंतर आपण मोस्ट निगेटिव्ह चेक करतो ना. मग तो मोस्ट निगेटिव्ह -1/7 येतो, आणि तिथून पुढची प्रोसिजर सेम आहे. ओके, ठीक आहे. मग काही त्यात अडचण नाही असं मला वाटते. आणखी कोणी तो हा प्रॉब्लेम रेज कोणी केला होता? विद्यार्थी कोण होता? मी सर. अभिषेक खराडे. हा, होय. अभिषेक, तू सॉल्व केलास का मग? होय, केलंय सर. आलंय ना बरोबर? होय हो. ठीक आहे, चला आपण पुढे जाऊया. लेट वी मूव टुवर्ड्स युनिट नंबर 2. सर. येस, बोला. ते त्यांनी CJ मायनस ZJ जे घेतलं ना, मग त्याच्या पुढच्या स्टेप्स आपल्याला बघायला मिळतील का? म्हणजे कालचे एक्झाम्पल ह्याच्यामध्ये सिम्प्लेक्स मध्ये लिहिलेले आहेत की मोस्ट निगेटिव्ह घ्यायचा, तसं ते एक्सप्लेन केलेलं आहे का त्या बुक मध्ये? कालचे एक्झाम्पल दाखवू का परत? हॅलो, कालचे एक्झाम्पल परत दाखवू का? नाही, त्या स्टेप्स बघायच्या होत्या. म्हणजे आपण कसं ते ZJ मायनस CJ काढल्यानंतर मोस्ट निगेटिव्ह होतं ना, मग तसं त्यांनी एक्सप्लेन केलं का CJ मायनस ZJ घेतल्यानंतर ना पुढची स्टेप काय करायचे ते? हो, त्यांचे जे सिम्प्लेक्स मेथडची प्रोसिजर आहे ह्या पुस्तकातली, JK शर्मा. ती प्रोसिजर बघायची होती. आता माझ्याकडे नाही ती प्रोसिजर.
पण पुस्तक आहे माझ्याकडं, मी त्याचा हा. फोटोग्राफ पाठवेल तुम्हाला. हम्म. आता हा नाही. ठीक आहे सर. ओके. माझ्याकडे कारण आता ते दुसरी बहुतेक त्यांनी लेस निगेटिव्ह घेतलं. हा, माझ्याकडे जी प्रोसिजर आहे ती ZJ - CJ ची आहे. आता सिम्प्लेक्स मेथडची ती दाखवू शकतो मी. हा हो, आम्हाला पण तीच घेतली लास्ट इयर. हा, मग ही JK शर्माची प्रोसिजर नंतर मी तुम्हाला फोटो नंतर उद्या पुढच्या लेक्चरला दाखवेल. हा चालेल सर. Okay, now the next unit, first part of next unit is duality theory and second part is sensitivity analysis. Duality theoryचा काही भाग तुम्हाला टीवायला झालेला आहे, LPP मध्ये शेवटी झालेला आहे, तो अगोदर मी दाखवतो तुम्हाला. दिस इज ड्युअलिटी थिअरी इन LPP. आता याच्यामध्ये नेमकं तुम्हाला काय काय माहित आहे, काय काय झालेलं आहे ते जरासं रिव्ह्यू करूया आपण. त्यात पहिला पार्ट एक आपला असा झालेला होता की ड्युअलिटी थिअरी चा यूज काय, कशासाठी. त्याच्यानंतर जो ओरिजिनल प्रॉब्लेम आहे त्याला काय म्हणायचं, आणि तो प्रॉब्लेम उलटा का लिहायचा, म्हणजे त्याला दुसरं जे नाव दिलेलं आहे ते म्हणजे ड्युएल प्रॉब्लेम, त्याला ड्युएल का म्हणायचं, आणि तो ड्युएल करून का सॉल्व्ह करायचा. अशा काही गोष्टी प्रिलिमिनरी या टीवायला तुम्ही शिकलेला आहात, तर त्या थोड्याशा रिव्ह्यू करू आपण. तर सर्वात सुरुवातीला म्हणजे जो ओरिजिनल प्रॉब्लेम आहे, जो आतापर्यंत आपण सॉल्व्ह करत होतो, दॅट ओरिजिनल प्रॉब्लेम इज नोन ॲज प्रायमल प्रॉब्लेम और प्रायमल LPP. याप्रमाणे इथं ही प्रायमल LPP एक दिलेली आहे, आणि त्याच्यावरून तो प्रॉब्लेम आपण ड्युएल करतो. मग ड्युएल करतो म्हणजे नेमकं काय करायचंय, विच आर द स्टेप्स ऑफ कन्व्हर्टिंग प्रायमल इंटू ड्युएल. काय स्टेप्स आहेत सांगा, कोणाला सांगता येतील का. किंवा असं करा, तुमच्याकडे जर वही पेन असेल तिथं, तर हा समोरचा जो प्रॉब्लेम आहे तो ड्युएल मध्ये कन्वर्ट करून मला सांगा. Maximize Z, not X. Maximize Z is equal to 3x1 plus 5x2. Subject to पहिली कन्स्ट्रेंट आहे x1 लेस दॅन ऑर इक्वल टू 4. दुसरी कन्स्ट्रेंट आहे x2 लेस दॅन ऑर इक्वल टू 6. तिसरी कन्स्ट्रेंट आहे 3x1 plus 2x2 लेस दॅन ऑर इक्वल टू 18. and x1 comma x2 greater than or equal to 0. What is the dual of this LPP?
बोला, झाले का? कोणी लिहिलं असेल तर सांगा. What is the objective function of dual LPP? Minimize Z Minimize. is equals to 4x1 plus 6x2 plus 18x3. Minimum of Z is equal to Minimize Minimize का maximize? Minimize. हाँ, minimize Z का W. Z. Z हा Z हा ओरिजिनल LPP चा व्हेरिएबल आहे. ज्यावेळी आपण तो ड्युएल मध्ये कन्वर्ट करतो त्यावेळी Z च्या ऐवजी दुसरा कुठलाही व्हेरिएबल वापरायचा आहे. दुसरा कुठलाही जनरली आपण वापरतो W. मिनिमाइज W इज इक्वल टू, पुढे सांगा अभिषेक. Three W1 plus 5W2 subject to constraint x1 greater than equal to 4, x2 greater than equal to 6. नाही, एक पाहूया. थांबा एक पाहूया आपण. फक्त ड्युएल प्रॉब्लेमचा ऑब्जेक्टिव्ह फंक्शन ते कसं असेल तर ते याप्रमाणे मिनिमाइज हो सर. minimize W is equal W to 3W1 plus 5W2. बर 4W1 प्लस 6W2 प्लस 18W3. या W च्या ऐवजी पुढचे जे स्मॉल W1 आहेत, स्मॉल W1 स्मॉल W2, याच्या ऐवजी आपण दुसराही व्हेरिएबल यूज करू शकतो. कुठला? Y1 Y2 Y3 घेतलं होतं. हा, जनरली इथं आपण Y वापरलेला आहे. मी पण इथं Y असं लिहितो. 4Y1 प्लस 6Y2 प्लस 18Y3 सब्जेक्ट टू. पहिली जी कन्स्ट्रेंट आहे, आता सांगा पहिली कन्स्ट्रेंट काय? ही बरोबर आहे का? Y1 प्लस 3Y3 का Y2? Y3. Y3 येणार सर. हा, Y3 is greater than or equal to 3, and last Y2 plus 2Y3 is greater than or equal to 5, and Y1 comma Y2 comma Y3 is greater than or equal to 0. So this is dual LPP, which is converted from the original LPP is known as primary LPP. So which are the elementary transformations? कोणकोणते ट्रान्सफॉर्मेशन्स तुम्ही ड्युएल करताना केलेले आहेत? काय काय बदल केला ते सांगायचंय. नंबर 1, ऑब्जेक्टिव्ह फंक्शन मध्ये काय बदल झाला? मॅक्झिमाइज असेल तर मिनिमाइज करायचं आणि मिनिमाइज असेल तर मॅक्झिमाइज. ओके, नंबर 1 झालं. दुसरा नंबर 2, नंबर ऑफ व्हेरिएबल असेल तर त्याचा नंबर ऑफ कन्स्ट्रेंट करायचे आणि नंबर ऑफ कन्स्ट्रेंट असेल तर नंबर ऑफ व्हेरिएबल करायचे. ओके, म्हणजे इफ n आर द नंबर ऑफ व्हेरिएबल्स अँड m आर नंबर ऑफ कन्स्ट्रेंट्स, देन इन ड्युएल देर आर m व्हेरिएबल्स अँड n कन्स्ट्रेंट्स. हा झाला दुसरा. नंबर 3, लेस दॅन ऑर इक्वल टू कन्स्ट्रेंट असतील तर ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू कन्स्ट्रेंट करायचे. ओके.
जर ऑब्जेक्टिव्ह फंक्शन मिनिमाइज टाईपचं केलेलं असेल तर सगळ्या कन्स्ट्रेंट ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू मध्ये कन्वर्ट होतील. आणखी नेक्स्ट कॉस्ट कोएफिशियंट जे आहेत C1 C2 CN आपण ज्यांना म्हणतो ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना RHS साईडला घ्यायचे कन्स्टेंटच्या. येस येस येस. म्हणजे ओरिजिनल एलपीपीच्या कॉस्ट होत्या 3 आणि 5. ह्या दोन कॉस्ट ड्युएल मध्ये कन्स्ट्रेंटच्या राईट हँड साइडला आलेल्या आहेत. हा एक बदल झाला. ओके नेक्स्ट. अँड व्हाईस वर्सा पण येईल ना. हो सर. अँड काय कन्स्ट्रेंटच्या राईट हँड साइडचे जे कोइफिशियंट आहेत 4, 6 आणि 18 ते ऑब्जेक्टिव्ह फंक्शन मध्ये कॉस्ट कोइफिशियंट म्हणून आलेले आहेत 4, 6 आणि 18. ओके. ओरिजिनल व्हेरिएबल्स 2 आहेत आणि ड्युएल व्हेरिएबल्स 3 आहेत. 3 का? ड्युएल व्हेरिएबल्स 3 का? ते कशावरती डिपेंड असतं? कन्स्ट्रेंट सर 3 आहेत म्हणून. येस. जितक्या कन्स्ट्रेंट्स असतील ओरिजिनल एलपीपी मध्ये तेवढे ड्युएल व्हेरिएबल्स आपल्याला घ्यावे लागतील. त्याच्यामध्ये पहिला जो ड्युएल व्हेरिएबल आहे y1 इट इज करस्पॉन्डिंग टू फर्स्ट कन्स्ट्रेंट ऑफ प्रायमल प्रॉब्लेम. y2 ड्युएल व्हेरिएबल इज करस्पॉन्डिंग टू सेकंड कन्स्ट्रेंट ऑफ प्रायमल and y3 corresponding to third constraint of primal. याप्रमाणे जितक्या कन्स्ट्रेंट ओरिजिनल एलपीपी मध्ये असतील प्रायमल मध्ये असतील तेवढे ड्युएल व्हेरिएबल्स आपल्याला घ्यावे लागतील. अँड द लास्ट पॉइंट इज नॉन निगेटिव्हिटी रिस्ट्रिक्शन्स. या दोन्ही सारखेच आहेत. फक्त इथं ओरिजिनल व्हेरिएबल्स आहेत x1 x2. इथं ड्युएल व्हेरिएबल्स आहेत y1 y2 y3. बोथ आर ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 0. In this way, we can convert any primal problem into its dual form. आता हे जे एलिमेंटरी ट्रान्सफॉर्मेशन्स असतील, हा याच्यामध्ये आणखी एक राहिलेला आहे. आणखी एक राहिलंय, कोणाला सांगता येईल? ट्रान्सपोजिंग रोज अँड कॉलम्स. हा कॅपिटल ए मॅट्रिक्स जो आहे प्रायमल प्रॉब्लेमचा कॅपिटल ए मॅट्रिक्स म्हणजेच कोइफिशियंट ऑफ कन्स्ट्रेंट्स ऑन लेफ्ट हँड साइड. तो कॅपिटल ए मॅट्रिक्स ड्युएल मध्ये त्याचा ट्रान्सपोज होतो. ओरिजिनल प्रायमल प्रॉब्लेम मध्ये इथं कॅपिटल ए मॅट्रिक्स याप्रमाणे आहे 1 0 0 1 3 2. त्याचा ट्रान्सपोज इथं झाला 1 3 2 2. ओके. तर याप्रमाणे म्हणजे ओरिजिनल प्रायमल प्रॉब्लेमच्या कॅपिटल ए मॅट्रिक्स मध्ये 2 कॉलम आणि 3 रो होते. त्याच्या ऐवजी इथं 3 कॉलम आणि 2 रो झालेले आहेत. ते उलट झालं. तर हा एक महत्वाचा भाग त्याच्यामध्ये आहे. These are some rules. Rules means elementary transformations for converting the dual from primal. जे आता तुम्ही सांगितलं तेच हे 6 पॉइंट्स आहेत. मला वाटतं पुन्हा काही वाचायची गरज नाही. याच्यामध्ये सगळे पॉइंट्स तुम्ही सांगितलेले आहेत. फक्त एकदा बघून घ्या. त्याच्यामध्ये वेगळा काही पॉइंट आहे का पहा. ओके नो प्रॉब्लेम. सगळे पॉइंट्स आपण कव्हर केलेले आहेत. आता महत्वाचा प्रश्न एक राहिला की हे का करायचं. व्हॉट इज यूज ऑफ ड्युअलिटी थिअरी.
or which are the advantages of duality theory? आपल्याकडे सिम्प्लेक्स Cost मेथड आहे. येस, कॉस्ट रिड्यूस करण्यासाठी. कॉस्ट कशी रिड्यूस होईल? ओके, आपण ऍडव्हान्स. हा, म्हणजे इथं मला असं म्हणायचंय की आपल्याकडं ओरिजिनल प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी सिम्प्लेक्स मेथड आहे आणि ती सिम्प्लेक्स मेथड सॉल्व्ह करून आपण त्याचं जे काही सोल्युशन आहे ते सोल्युशन आपण काढत असतो. मग हे सोल्युशन व्यवस्थितपणे निघत असताना पुन्हा त्याचं ड्युएल मध्ये कन्व्हर्जन करण्याची गरज काय पडली? तर याच्यासाठी एक दोन ऍडव्हान्टेजेस आहेत. पहिलं जे ऍडव्हान्टेज आहे ते म्हणजे कॉम्प्युटेशनल प्रोसिजर. LPP चे प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना तुम्हाला सर्वात मोठी जास्त जाणवलेली एक गोष्ट अशी असेल की याच्यामध्ये कॉम्प्युटेशनल वर्क फार आहे. म्हणजे हाताने ज्यावेळी आपण तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो प्रॅक्टिकल मध्ये किंवा थिअरी मध्ये सुद्धा फार वेळ त्याला लागतो. आणि म्हणजे जवळजवळ एक प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी 3-4 व्हेरिएबलचा आणि 3-4 कन्स्ट्रेंटचा प्रॉब्लेम जर असेल तर चांगला एक अर्धा तास सुद्धा त्याला आपल्याला सोडवायला लागतो कधी कधी. म्हणजे कॉम्प्युटेशनल वर्क जास्त आहे. आणि हे कॉम्प्युटेशनल वर्क कशानं वाढतं हे पाहिलं पाहिजे. जर नंबर ऑफ व्हेरिएबल जास्त असतील तर कॉम्प्युटेशनल वर्क वाढतं की नंबर ऑफ कन्स्ट्रेंट जास्त असतील तर कॉम्प्युटेशनल वर्क वाढतं? व्हॉट इज युअर आन्सर? काय जास्त असेल? कन्स्टेंट जास्त असतं. येस, नंबर ऑफ नंबर ऑफ कन्स्ट्रेंट जर जास्त असतील तर हे कॉम्प्युटेशनल वर्क वाढतंय, जास्त होतंय, त्याला सोडवायला वेळ जास्त लागतो. आणि म्हणून हे कॉम्प्युटेशनल वर्क जर आपल्याला कमी करायचं असेल तर नंबर ऑफ कन्स्ट्रेंट्स कमी केल्या पाहिजेत. म्हणजे तो प्रॉब्लेम उलटा केला पाहिजे. आणि म्हणून मग तो प्रॉब्लेम ड्युएल मध्ये कन्वर्ट करून जर सॉल्व्ह केला तर कॉम्प्युटेशनल वर्क कमी होतं, कमी वेळ लागतो, तुलनेनं कमी लागतो. नंबर ऑफ कन्स्ट्रेंट त्याच्यामध्ये कमी होतात, नंबर ऑफ व्हेरिएबल्स वाढतात आणि त्यामुळे कॉम्प्युटेशनल वर्क थोडंसं कमी होतं. हा एक पहिला ऍडव्हान्टेज त्याचा आहे. अँड द सेकंड ऍडव्हान्टेज इज काय असावं? सिंपल आहे, फार काही वेळ घालवायला नको त्याला. दुसरा ऍडव्हान्टेज असा आहे की ओरिजिनल प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह केल्यानंतर तो बरोबर सॉल्व्ह केलाय का, त्याचं उत्तर बरोबर आलेलं आहे का हे चेक करण्यासाठी तो प्रॉब्लेम ड्युएल मध्ये कन्वर्ट करून सॉल्व्ह केला जातो आणि दोन्हीची उत्तर सारखी आलीत का हे पाहिलं जातं. याचाच अर्थ असा की प्रायमल प्रॉब्लेम जरी आपण सॉल्व्ह केला किंवा तोच प्रॉब्लेम ड्युएल मध्ये कन्वर्ट करून जरी सॉल्व्ह केला तरी दोन्हीचंही ऑप्टिमम सोल्युशन हे सारखंच यायला पाहिजे. ओके, त्याला पूर्वी मराठीमध्ये एक शब्द होता ताळा करणे, ताळा. तर याप्रमाणे आपलं आलेलं जे उत्तर आहे ते उत्तर आपल्याला चेक करण्यासाठी या ड्युएल फॉर्मचा उपयोग आपल्याला होत असतो. असे एक दोन युजेस याचे आहेत, फार काही महत्वाचे ते नाहीत, परंतु हे आपण का करतो याचं जे कारण आहे ते कारण सांगण्यासाठी हे दोन पुरेसे आहेत. ओके, दिस इज बेसिक थिअरी ऑफ ड्युएलिटी. आता त्यानंतर ह्या बेसिक थिअरीचा यूज करून आपल्याला पुढे जायचं. इथे या, ड्युएलिटी थिअरी तुमच्या या सिलेबस मध्ये म्हणजे युनिट नंबर 2 मध्ये जी ड्युएलिटी थिअरी आहे त्या ड्युएलिटी थिअरी मध्ये
प्रॉब्लेम्स फार कमी आहेत. प्रॉब्लेम्स म्हणजे काय की हाऊ टू कन्वर्ट द गिवन प्रायमल प्रॉब्लेम इनटू ड्युअल प्रॉब्लेम, तेवढंच आहे. म्हणजे कन्वर्ट करा, एवढा एक लहानसा प्रॉब्लेम त्यावरती विचारला जाऊ शकतो. अदरवाईज पुन्हा पहिल्या युनिटमध्ये ज्याप्रमाणे थिअरम्स होते विदाउट स्टेटमेंट, त्याचप्रमाणे इथं ड्युअलिटी थिअरीवरती सुद्धा थिअरम्स आहेत, बट विथ प्रूफ. आणि पहिल्या युनिटमध्ये थिअरम्स विथ ओनली स्टेटमेंट विदाउट प्रूफ. याच्यामधला हा पहिला जो थिअरम आहे, द ड्युएल ऑफ ड्युएल इज प्रायमल. म्हणजे अगदी आपण जो वरती प्रॉब्लेम आता सॉल्व्ह केलेला आहे त्याच्यामध्ये एका प्रायमल प्रॉब्लेमचं ड्युएल प्रॉब्लेम मध्ये कन्व्हर्शन आपण केलेलं आहे. आणि त्या ड्युएल प्रॉब्लेमचा परत ड्युएल प्रॉब्लेम जर केला आपण, तर तो ड्युएल प्रॉब्लेम हा ओरिजिनल प्रॉब्लेम आपल्याला मिळतो. सो वी कॅन स्टेट इट ॲज द ड्युएल ऑफ ड्युएल इज प्रायमल. म्हणजे 2 वेळा ती ड्युएलची प्रोसिजर केली की आपल्याला ओरिजिनल प्रॉब्लेम मिळतो. अँड द प्रूफ इज व्हेरी सिंपल. इट इज थेरॉटिकल प्रूफ. कुठलंही एक्झाम्पल घेण्याची आवश्यकता नाही. थेरॉटिकल याप्रमाणे आपण ते प्रूव्ह करू शकतो. जस्ट लुक दिस प्रूफ. कन्सिडर द प्रायमल प्रॉब्लेम इज इन कॅनॉनिकल फॉर्म. कॅनॉनिकल फॉर्म मध्ये प्रायमल प्रॉब्लेम आहे, याचा अर्थ ऑब्जेक्टिव्ह फंक्शन मॅक्झिमायझेशन टाईपचा आहे आणि कन्स्ट्रेंट सगळ्या लेस दॅन ऑर इक्वल टू टाईपचा आहे. इट इज रिटन इन मॅट्रिक्स फॉर्म ऑल्सो. मॅक्झिमाइज z इज इक्वल टू cx subject to ax less than or equal to b and x greater than or equal to 0. Then the dual of given LPP is. आता ह्या वरच्या प्रॉब्लेमचा ड्युएल इथे लिहिलेला आहे पहा. मिनिमाइज W इज इक्वल टू B ट्रान्सपोज Y subject to A transpose Y is greater than or equal to C transpose and Y is greater than or equal to. याप्रमाणे हा वरचा प्रॉब्लेम जो मॅट्रिक्स फॉर्म मध्ये आहे तो ड्युएल मध्ये कन्वर्ट केला, तो सुद्धा मॅट्रिक्स फॉर्म मध्ये आहे. ओके. हा बी जो आहे तो बी इथं कन्स्ट्रेंटच्या राईट हँड साइडला होता, त्याचा ट्रान्सपोज ऑब्जेक्टिव्ह फंक्शन मध्ये आला. सी म्हणजे कॉस्ट मॅट्रिक्स आहे, त्याचा ट्रान्सपोज कन्स्ट्रेंटच्या राईट हँड साइडला आला. त्यानंतर प्रायमल मध्ये कॅपिटल ए मॅट्रिक्स आहे, तो ड्युएल मध्ये ए ट्रान्सपोज झाला. याप्रमाणे चेंजेस झालेले आहेत. प्रायमल व्हेरिएबल आहे एक्स आणि ड्युएल व्हेरिएबल आहे वाय. आता इथं हा जो ड्युएल प्रॉब्लेम तयार केलेला आहे त्याचा पुन्हा ड्युएल प्रॉब्लेम करायचा आहे. देन द ड्युएल ऑफ गिव्हन LPP. हा ड्युएल प्रॉब्लेम केलेला आहे. दिस ड्युएल प्रॉब्लेम कॅन ऑल्सो बी रिटन ॲज. आता त्याच्या खाली सॉरी, अगोदर लगेच ड्युएल केलेला नाही. अगोदर काय केलंय की हा जो ड्युएल प्रॉब्लेम आहे तो अगोदर मॅक्झिमायझेशन ऑब्जेक्टिव्ह फंक्शन मध्ये कन्वर्ट केला. म्हणजे इथं मिनिमाइज W आहे, त्याच्याऐवजी मॅक्झिमाइज W डॅश घेतलेला आहे, वेअर W डॅश इज इक्वल टू -W. अँड बाय मल्टिप्लाइंग -1 टू बोथ साइड्स we get -B transpose Y. Similarly, the constraints of dual which are in greater than or equal to type are converted into less than or equal to type by multiplying -1 on both sides. So we get -A transpose Y less than or equal to -C transpose and Y greater than or equal to 0. So in the first step, just we convert this dual problem into maximization objective function and less than or equal to type constraints. And then we convert this problem into dual problem. आता त्याच्या खाली ह्या प्रॉब्लेमचा ड्युएल प्रॉब्लेम लिहिलेला आहे.
मॅक्झिमाइज डब्ल्यू स्टारच्या ऐवजी इथे येईल मिनिमाइज झेड स्टार इज इक्वल टू राईट हँड साइडला कन्स्ट्रेंटच्या राईट हँड साइडला मायनस सी ट्रान्सपोज आहे तो इथं आला मायनस सी ट्रान्सपोज ब्रॅकेट ट्रान्सपोज अगेन द न्यू व्हेरिएबल इज एक्स. Similarly, here in the left hand side of the constraint minus A transpose can be written as minus A transpose bracket transpose X less than or equal to type constraint converted into greater than or equal to type constraint, and on the right hand side this minus B transpose can be written as minus B transpose bracket transpose and X greater than or equal to 0. आता हे फक्त सिम्प्लिफाय केलेलं आहे. हियर मिनिमाइज झेड स्टार. व्हॉट इज झेड स्टार? झेड स्टार इज इक्वल टू मायनस झेड. Then by substituting the value of z star, we write here minimize minus z, and minimize minus z is equivalent to maximize z is equal to. तसंच या ठिकाणी मायनस सी ट्रान्सपोज ट्रान्सपोज by multiplying minus 1 on right hand side, we write here C. Transpose चा transpose हा original matrix आपल्याला मिळतो. So we get here CX. Similarly, इथं मायनस 1 ने दोन्ही साइडला मल्टिप्लाय केलेला आहे आणि परत ट्रान्सपोजचा ट्रान्सपोज हा ओरिजिनल मॅट्रिक्स मिळाला A. AX less than or equal to, here again B transpose is equal to original matrix B and X greater than or equal to, and this is the original LPP which is the primary LPP. So we can say that this statement dual is primal. हा एक महत्वाचा थिअरम आहे. ड्युअल ऑफ ड्युअल इज प्रायमल. याचा प्रूफ सुद्धा अतिशय सिंपल आहे. 2 वेळा फक्त ओरिजिनल एलपीपीचा ड्युअल घ्यायचा आहे, त्याप्रमाणे आपल्याला ओरिजिनल एलपीपी परत मिळते. याचा प्रूफ लिहिताना तो कुठल्याही पद्धतीने तुम्ही लिहू शकता. कुठल्याही पद्धतीने म्हणजे काय की एकतर तो थेरॉटिकल प्रूफ या पद्धतीने तुम्ही लिहा, अदरवाइज यू कॅन टेक वन एक्झाम्पल अँड टेक ड्युअल ऑफ द ड्युअल प्रॉब्लेम and at the end you get original primal problem. ते त्या ठिकाणी आपल्याला दाखवायचं. या दोन्ही प्रकारे तुम्ही कसंही याचा प्रूफ लिहू शकता. ओके, दिस इज फर्स्ट थिअरम. देन there is another way to prove this. If primal is in standard form, प्रायमल स्टँडर्ड फॉर्म आहे म्हणजे काय तर याच्या ज्या कन्स्ट्रेंट्स आहेत त्या कन्स्ट्रेंट आता इक्वल टू टाईपच्या आहेत. या कन्स्ट्रेंट्स इक्वल टू टाईपच्या आहेत आणि त्या इक्वल टू टाईपच्या कन्स्ट्रेंट जर असतील तर त्याचा ड्युअल कशा पद्धतीने येईल याचा एक थिअरम अगोदर आपण घेऊया आणि नंतर मग तुम्हाला yes, this is theorem, one more important theorem of duality theory. The statement of this theorem is, if ith constraint in the primal is in equality, then the ith dual variable is unrestricted in sign. ही कन्सेप्ट तुम्हाला माहिती आहे. अनरिस्ट्रिक्टेड इन साइन म्हणजे काय? इफ x1 is unrestricted in sign, then what is value of x1? Can you tell me? x1 plus x1 minus. x1 plus minus x1 minus.
बघा व्यवस्थित x1 प्लस प्लस हा आपण वरती लिहितो x1 प्लस मायनस x1 मायनस मग याच्यामध्ये x1 प्लस आणि x1 मायनस हे दोन डमी व्हेरिएबल्स असतात and both dummy variables are greater than or equal to 0 means non-negative. Then the difference between these two non-negative variables is denoted by a new variable x1 which is known as unrestricted variable. Unrestricted in sign. म्हणजे x1 च्या साइन वरती कुठल्याही प्रकारचं रिस्ट्रिक्शन नाही ते पॉझिटिव्ह असेल निगेटिव्ह असेल किंवा त्याची व्हॅल्यू 0 असेल ते मागच्या वेळी मला वाटतं डिस्क्राइब केलं होतं पुन्हा काही त्यात ते आपण पाहणार नाही जस्ट लुक दिस इफ ith कन्स्ट्रेंट एकूण m इतक्या कन्स्ट्रेंट्स आहेत and any one of the constraint ith constraint be any one ith नंबरची कन्स्ट्रेंट इज द प्रायमल इज इक्वॅलिटी सगळ्या कन्स्ट्रेंट इक्वेशन फॉर्म मध्ये असायला पाहिजे तसं काही नाही बाकीच्या उरलेल्या कन्स्ट्रेंट ह्या इतर फॉर्म मध्ये असतील असं आपण कन्सिडर करूया लेस दॅन ऑर इक्वल टू आहेत किंवा ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू आहे परंतु त्याच्यामधली एक कन्स्ट्रेंट ith कन्स्ट्रेंट ही इक्वॅलिटी आहे इक्वेशन फॉर्म मध्ये आहे देन द ith ड्युअल व्हेरिएबल इज अनरिस्ट्रिक्टेड साइन तर त्या कन्स्ट्रेंटच्या करस्पॉन्डिंग जो व्हेरिएबल असतो ड्युअल व्हेरिएबल असतो तो ड्युअल व्हेरिएबल अनरिस्ट्रिक्टेड इन साइन असतो असा याचा अर्थ इथं आहे द प्रूफ इज लाईक दिस नाउ कन्सिडर द प्रायमल LPP इज इन स्टँडर्ड फॉर्म as maximize z is equal to cx subject to ax is equal to b and x greater than or equal to 0. This is original LPP, this is primal LPP. This problem can be written in equivalent form as equivalent form म्हणजे काय की इथं जे इक्वल टू आहे त्या इक्वल टू च्या ऐवजी ही कन्स्ट्रेंट आपल्याला दोन रेग्युलर इनइक्वॅलिटी मध्ये लिहिता येते ऑब्जेक्टिव्ह फंक्शन मध्ये काही बदल झालेला नाही मॅक्झिमाइज z इज इक्वल टू cx सब्जेक्ट टू ax लेस दॅन ऑर इक्वल टू b आणि ax ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू b असं आहे ते आणि मग त्याच्यानंतर -1 ने दोन्ही बाजूला मल्टिप्लाय केल्यानंतर -ax लेस दॅन ऑर इक्वल टू -b अशा दोन कन्स्ट्रेंट ह्या एका कन्स्ट्रेंट पासून आपल्याला मिळाल्या ओके त्यानंतर द ड्युअल ऑफ दिस प्रॉब्लेम कॅन नाउ बी रिटन ॲज आता ह्या प्रॉब्लेमचा ड्युअल प्रॉब्लेम लिहिला देन वी राईट मिनिमाइज w इज इक्वल टू मॅक्झिमाइज z च्या ऐवजी मिनिमाइज w झाला इज इक्वल टू हिअर b ट्रान्सपोज into bracket y1 minus y2 y1 म्हणजे ही जी पहिली कन्स्ट्रेंट आहे त्याच्या करस्पॉन्डिंग व्हेरिएबल ड्युअल व्हेरिएबल आहे y1 आणि दुसरी जी कन्स्ट्रेंट आहे त्याच्या करस्पॉन्डिंग ड्युअल व्हेरिएबल आहे y2 सो वी राइट हियर b ट्रान्सपोज into y1 minus y2 सब्जेक्ट टू हा a मॅट्रिक्स आहे वी राइट हियर a ट्रान्सपोज into bracket y1 minus y2 is greater than or equal to C transpose. So this is dual of this problem. Okay. Then now let substitute here y is equal to y1 minus y2. Then we write this problem as हा ये जी ब्रॅकेट आहे y1 minus y2 याच्या ऐवजी y सबस्टिट्यूट केलाय फक्त So we write minimize w is equal to b transpose y subject to a transpose y is greater than or equal to c transpose and this y is equal to y1 minus y2 here y1 and y2 are greater than or equal to 0 non-negative variables परंतु ह्या दोन्ही पैकी कुणाची व्हॅल्यू जास्त आहे कुणाची व्हॅल्यू कमी आहे किंवा दोन्हीच्या व्हॅल्यू सारख्या आहेत का हे आपल्याला माहित नाही
त्यामुळे ह्या दोन्हीचा डिफरन्स हा पॉझिटिव्ह, निगेटिव्ह किंवा 0 येऊ शकतो. सो द डिफरन्स इज डिनोटेड बाय y, therefore this new variable y is unrestricted in size. Okay, so this is the proof, simple proof. And statement is this: if ith constraint in the primal is an equality, then the ith dual variable is unrestricted in size. म्हणजे याच्यामध्ये एकच कन्स्ट्रेंट घेतलेली होती x आणि इक्वल टू बी, ही कन्स्ट्रेंट इक्वॅलिटी टाईपची होती आणि त्याच्या करस्पॉन्डिंग ड्युएल व्हेरिएबल हा अनरिस्ट्रिक्टेड इन साइन आलेला आहे. ओके, तर या पद्धतीने आपण हा थिअरम प्रूव्ह करू शकतो. मगाशी सांगितल्याप्रमाणे पहिला जो थिअरम आहे त्याचप्रमाणे हा थिअरम सुद्धा तुम्ही अशा प्रकारे थेरॉटिकल त्याचा प्रूफ देऊ शकता. अदरवाइज एखादं एक्झाम्पल घेऊन ते एक्झाम्पल सॉल्व करून सुद्धा त्याचा प्रूफ तुम्ही देऊ शकता. परंतु एखादं एक्झाम्पल जर आपण घेतलं आणि त्या एक्झाम्पल नुसार जर हे प्रूव्ह करायला गेलं तर त्याला वेळ फार लागतो, त्याच्यामध्ये स्टेप्स जास्त येतात. म्हणून थेरॉटिकल प्रूव्ह करणे हे कधीही चांगलं, त्याला वेळ कमी लागतो. हे दोन्ही जे थेरम आहेत, पहिला आणि हा चौथा, हे दोन थेरम ह्या ड्युअलिटी थिअरीमध्ये अत्यंत महत्वाचे आहेत. 4 किंवा 6 मार्काला तुमच्या क्वेश्चन पेपर मध्ये ते विचारले जाऊ शकतात. ओके, नाउ अगेन वी विल मूव टुवर्ड्स दिस स्टेटमेंट. त्या थिअरम वरूनच हे स्टेटमेंट यूज केलेलं आहे. When primal is in standard form, then primal is maximize z is equal to cx subject to x equal to b and x greater than or equal to 0. Then the dual of this primal problem can be written as minimize w is equal to p transpose y subject to a transpose y is greater than or equal to c transpose and y is unrestricted in size. Okay, आता हा प्रॉब्लेम याचा परत जर ड्युएल आपण घेतला याच प्रॉब्लेमचा, तर तो ड्युएल प्रॉब्लेम म्हणजे पुन्हा तुम्हाला हा ओरिजिनल प्राइमल प्रॉब्लेम मिळेल. मला वाटतं हे तुम्ही ट्राय करायला हरकत नाही या पद्धतीनं. म्हणजे असा जर ड्युएल घेतला आणि याचा पुन्हा जर ड्युएल घेतला तर हा प्राइमल प्रॉब्लेम येतोय का नाही हे जरा तुम्ही चेक करा. त्याचा प्रूफ मी इथं खाली दिलेला नाही, हे तुमच्यासाठी ठेवलेला आहे. ओके, देर आर सम अनदर इम्पॉर्टंट थिअरम्स इन ड्युअलिटी थिअरी. त्यापैकी दुसरा थिअरम आहे वीक ड्युअलिटी थिअरम. वीक ड्युअलिटी थिअरम मला वाटतं जसं तुम्ही वीक लॉ पाहिलेला आहे त्याचप्रमाणे हा वीक ड्युअलिटी थिअरम आहे. आणि पहिल्या युनिट मध्ये आपण एलपीपीचा सिम्प्लेक्स मेथडवरचा एक थिअरम आपण घेतलेला आहे. तो थिअरम म्हणजे इम्प्रूव्हमेंट ऑफ सोल्युशन. इम्प्रूव्हमेंट ऑफ सोल्युशन म्हणजे याच्या व्यतिरिक्त मी आता त्या सिम्प्लेक्स मेथडच्या थिअरमच्या संदर्भामध्ये बोलतोय किंवा प्रश्न विचारतो तुम्हाला तो असा की सिम्प्लेक्स मेथडने एखादा प्रॉब्लेम सॉल्व करत असताना त्याच्यामध्ये एक 2 इटरेशन आहेत. एक पहिलं इटरेशन आहे, दुसरं इटरेशन आहे आणि तिसऱ्या इटरेशनला त्याचं सोल्युशन आलेलं आहे. त्याच्यामध्येच हे 2 इटरेशन आहेत, पहिला आणि दुसरं. तर ह्या दोन्ही इटरेशनच्या टेबलमध्ये ज्या झेडच्या व्हॅल्यूज आपल्याला मिळतात त्याच्यामध्ये काय फरक असेल, कुठल्या इटरेशनच्या मध्ये झेडची व्हॅल्यू कमी असेल
कुठल्यामध्ये जास्त असेल का इक्वल असतील? दिस इज माय क्वेश्चन टू यू. बोला. फर्स्ट मध्ये जास्त असेल सर. फर्स्ट मध्ये जास्त असेल. आणखी कोणाला काय सांगायचंय? यापेक्षा वेगळं कोणाचं उत्तर आहे का? जस्ट थिंक लॉजिकली. लॉजिक वापरायचंय, मॅथमॅटिक्स वापरायचं नाही. लॉजिक काय आहे? तर ऑब्जेक्टिव्ह हा प्रॉब्लेम सॉल्व करताना आपला उद्देश काय आहे? उद्देश असं म्हणूया. ऑब्जेक्टिव्ह म्हणजे उद्देश काय आहे? सांगा बरं. एलपीपी प्रॉब्लेम सॉल्व करताना त्याचा मुख्य उद्देश काय असतो? झेडची व्हॅल्यू मॅक्झिमाइज करणं. हा, टू मॅक्झिमाइज द ऑब्जेक्टिव्ह फंक्शन. मग आपल्याला ती वाढवत न्यायची आहे ना, मॅक्झिमाइज करायची. बरोबर सर, म्हणजे सेकंड मध्ये जास्त असणार. हा, मी तेच म्हणतोय की आपल्याला ती इम्प्रूव्ह करत न्यायची, वाढवत न्यायची आहे. आणि म्हणून प्रिव्हियस इटरेशन मध्ये झेडची व्हॅल्यू कमी असणार आणि नेक्स्ट इटरेशन मध्ये झेडची व्हॅल्यू ती वाढत राहणार. हे झालं प्रायमल प्रॉब्लेमच्या बाबतीत, ओरिजिनल प्रॉब्लेमच्या बाबतीत. आता प्रॉब्लेम जर आपण ड्वेल करून सॉल्व्ह केला तर काय होईल? तर निश्चित त्याच्या उलट होणार आहे. बरोबर. उलट काय होणार आहे? आता ड्युएल प्रॉब्लेम मध्ये काय होईल? तर प्रिव्हियस डब्ल्यू ची व्हॅल्यू ही नेक्स्ट डब्ल्यू च्या व्हॅल्यू पेक्षा जास्त असेल. त्याच्या म्हणजे मागच्या पेक्षा उलट होईल पहा. प्रायमल प्रॉब्लेम मध्ये सॉल्व करत असताना प्रिव्हियस इटरेशन मध्ये झेडची व्हॅल्यू नेक्स्ट इटरेशन पेक्षा कमी असायची. आता तोच प्रॉब्लेम जर ड्युएल करून आपण सॉल्व केला तर प्रिव्हियस इटरेशन मधली जी डब्ल्यू ची व्हॅल्यू ही नेक्स्ट इटरेशनच्या डब्ल्यू च्या व्हॅल्यू पेक्षा जास्त असेल. आणि तोच थेरम या ठिकाणी दिलेला आहे. पहा डायरेक्ट इथं शेवटी बघा, दॅट इज झेड इज लेस दॅन ऑर इक्वल टू डब्ल्यू. म्हणजे डब्ल्यू ची व्हॅल्यू त्या इटरेशनला निश्चितपणे जास्त असणार आहे, झेडच्या व्हॅल्यू पेक्षा जास्त असणार आहे. याचाच अर्थ काय? झेडची व्हॅल्यू वाढत वाढत जाते आणि डब्ल्यू ची व्हॅल्यू ही मिनिमाइज होते, ते कमी कमी होते ते. आणि त्या दोन्हीही एका पॉइंटला सारख्या येतात. ते आपलं सोल्युशन असतं. दिस इज लॉजिक, सिंपल लॉजिक. परत सांगतो, परत रिपीट करतो बा की प्रायमल प्रॉब्लेम मध्ये झेडची व्हॅल्यू ही वाढत जाते, मॅक्झिमाइज होत जाते. आणि ड्युएल प्रॉब्लेम सॉल्व करताना डब्ल्यू ची व्हॅल्यू मिनिमाइज होते, ते कमी कमी होते ते. आणि त्या दोन्ही व्हॅल्यूज एका पॉइंटला मॅच होतात. दॅट इज द ऑप्टिमम सोल्युशन ऑफ द प्रायमल ऑर ड्युएल प्रॉब्लेम. याचाच अर्थ प्रायमल प्रॉब्लेम आणि ड्युएल प्रॉब्लेम ह्या दोन्हीची ही ऑप्टिमल ऑब्जेक्टिव्ह फंक्शनची व्हॅल्यू सारखीच असते. ओके. नाव आता हे जे लॉजिकल आपण जे काही बोललेलो आहे ते इथं मॅथमॅटिकली स्टेट केलेलं आहे आणि प्रूव्ह केलेलं आहे मॅथमॅटिकली. ते कसं केलंय ते पहा. लेट एक्स स्टार बी एनी फिजिबल सोल्युशन टू द प्रायमरी एलपीपी. एनी फिजिबल म्हणजे कुठल्याही इटरेशनचं सोल्युशन, नॉट फायनल, कुठल्याही इटरेशनचं.
maximize z is equal to cx subject to ax is equal to b and x greater than or equal to 0. This is primal problem. Let y star be any feasible solution to the LPP. ड्युएल प्रॉब्लेमच्या मधल्या कुठल्याही इटरेशनचं एक सोल्युशन आहे वाय स्टार. आणि ड्युएल प्रॉब्लेम काय आहे? मिनिमाइज W इज इक्वल टू B ट्रान्सपोज Y subject to A transpose Y greater than or equal to C transpose and Y greater than or equal to 0. Okay. Then CX star is less than or equal to B transpose Y star. And therefore we can say that Z is less than or equal to W at any feasible solution. कुठल्याही मधल्या इटरेशनला Z is less than or equal to W ही सिच्युएशन येत असते. ते आता खाली याप्रमाणे प्रूव्ह केलेलं आहे. Since X star and Y star are feasible solutions to the primal and dual LPP respectively, from the constraints of primal and dual we have primal ची constraint canonical form मधली ती अशी आहे Ax star less than or equal to B. X च्या ऐवजी X star लिहिलाय कारण कुठल्याही मधल्या इटरेशनचं ते ती कन्स्ट्रेंट आहे असं कन्सिडर केलेलं आहे. तसंच इथं सुद्धा Y च्या ऐवजी Y स्टार लिहिलेला आहे. याचा अर्थ सॉल्व करताना कुठल्याही मधल्या इटरेशनची ती व्हॅल्यू आहे. सो this first constraint is the constraint of primal and this second constraint is the constraint of dual at any stage of feasible solution. त्याला नंबर दिलेला आहे. ही पहिली कन्स्ट्रेंट नंबर 1, दुसरी कन्स्ट्रेंट नंबर 2. फ्रॉम इनइक्वालिटी 2 फ्रॉम दिस सेकंड कन्स्ट्रेंट वी हॅव. आता हे मॅथमॅटिकली फक्त हे प्रूव्ह केलेलं आहे. म्हणजे लिहिताना दिस सेकंड कन्स्ट्रेंट कॅन बी रिटन ॲज C ट्रान्सपोज लेस दॅन ऑर. हे उलट लिहिलंय C ट्रान्सपोज लेस दॅन ऑर इक्वल टू S ट्रान्सपोज Y स्टार. By taking transpose on both sides, we write C less than or equal to A into Y star transpose. दोन्ही बाजूचा ट्रान्सपोज घेतलेला आहे. Then by multiplying both sides by X star, we get दोन्ही बाजूला X star ने मल्टिप्लाय केलं. So we get C X star less than or equal to A X star into Y star transpose. Now here from this one equation number 1, Ax star is equal to B. So we write here Cx star less than or equal to B into Y star transpose. Now Cx star is less than or equal to, this can be written as B transpose into Y star. And now here Cx star is equal to Z. This is the objective function of primal problem. Objective function maximize Z is equal to Cx. The objective function. And B transpose Y is the objective function of dual problem. So we write here Z is less than or equal to W, and hence the proof of this theorem, which is known as weak duality theorem. हा एक महत्वाचा ड्युअलिटी थिअरम आहे आणि त्याचा प्रूफ सुद्धा अतिशय सिंपल एका पानामध्येच याचा प्रूफ आहे. देन द थर्ड थिअरम इज इफ X star is the feasible solution to the primal LPP. The primal LPP is maximize Z is equal to Cx subject to Ax less than or equal to B and X greater than or equal to 0, and Y star is the feasible solution of dual. Minimize W is equal to B transpose Y subject to A transpose Y greater than or equal to C transpose, such that
C X star is equal to B transpose Y star, then X star and Y star are the optimum solutions to their respective problems. इथं मगाशी लॉजिकली मी जे तुम्हाला सांगत होतो त्याची ही शेवटची स्टेप आहे. शेवटची स्टेप म्हणजे काय की झेड ची व्हॅल्यू वाढत वाढत येते, डब्ल्यू ची व्हॅल्यू कमी कमी होत येते आणि कुठल्या तरी मधल्या एका पॉइंटला त्या दोन्हीच्या व्हॅल्यू सारख्या असतात आणि त्या दोन्ही प्रॉब्लेमचं ऑप्टिमम सोल्युशन असतं. तेच या ठिकाणी दिलेलं आहे. व्हेन एक्स स्टार अँड वाय स्टार आर इक्वल then optimum solutions then these are the optimum solutions to their respective problems. त्याचा प्रूफ सुद्धा थोडक्यामध्ये दिलेला आहे. लेट x not star be any feasible solution to the primal, then we can write C x not star is less than or equal to B transpose Y star. हे कशावरून लिहिलेलं आहे तर मागच्या थेरमवरून. By using weak duality theorem, we can write Cx not star is less than or equal to B transpose Y star. This B transpose Y star can be replaced by Cx star. Hence, X star is an optimum solution of primal. Similarly, for any feasible solution of dual Y not star, we have Cx star is greater than or equal to B transpose Y not star. Again, from the like this, we can write B transpose Y star. This Cx star can be replaced by B transpose Y star. E is greater than or equal to B transpose Y not star. And Y, here we can say that Y star is also the optimum solution, and therefore we can say that this X star and Y star are the optimum solutions to their respective problems. Here X star is the optimum solution of primal and Y star is the optimum solution of primal. This is the proof. Okay. Next, हा जो चौथा थिअरम आहे हा आपण अगोदरच पाहिलेला आहे. If ith constraint in the primal is an equality, then the ith dual variable is unrestricted in sign. हा थिअरम आपण घेतला. त्यानंतर दुसरा एक थिअरम आहे. हा एक अतिशय थिअरम प्रूव्ह करण्यासाठी महत्वाचा नाही, परंतु मल्टिपल चॉईस क्वेश्चन साठी हा थिअरम महत्वाचा आहे. त्याचं स्टेटमेंट असं आहे, इफ प्राइमल or the dual has unbounded solution, unbounded objective function value, then the other problem has no solution. म्हणजे काय, सरळ सरळ आपल्याला इथे लिहिता येईल वन साइडेड, इफ प्राइमल हॅज अनबाउंडेड सोल्युशन देन ड्युअल हॅज नो सोल्युशन अँड व्हाईस वर्सा. याप्रमाणे ही स्टेटमेंट लिहिता येईल आपल्याला सिंपल. If primal has unbounded solution, then dual has no solution. किंवा असं म्हणता येईल आपल्याला, if dual has unbounded solution, then primal has no solution. तर ऑब्जेक्टिव्ह मल्टिपल चॉईस क्वेश्चनच्या दृष्टीनं हे स्टेटमेंट महत्वाचं आहे. आणि इथं ते तो थेरम प्रूव्ह सुद्धा केलेला आहे या पद्धतीनं. Let given LPP has unbounded solution, then the value of objective function is plus infinity. That is, Cx tends to infinity. Unbounded solution ची डेफिनेशन आपल्या सर्वांना माहित आहे. अनबाउंडेड सोल्युशन याचा अर्थ काय, तर ऑब्जेक्टिव्ह फंक्शनची व्हॅल्यू इनडेफिनाइटली इन्क्रीज किंवा डिक्रीज होत असते.
जर ऑब्जेक्टिव्ह फंक्शन मॅक्झिमायझेशन टाईपचं असेल तर इनडिफिनाइटली इन्क्रीज होईल, याचा अर्थ झेड टेन्स टू इन्फिनिटी. झेड म्हणजे Cx, सो Cx टेन्स टू इन्फिनिटी. Let x star and y star be the feasible solution of optimal and dual respectively. Then Cx star is less than or equal to B transpose y star. Now Cx star is tends to infinity, so we can say that B transpose y star also tends to infinity. But B is a constant number, and y star has to satisfy the constraint A transpose y star is less than or equal to C transpose. Hence, the dual objective function W is equal to B transpose y star must be finite. म्हणजे B ट्रान्सपोज y स्टार ची व्हॅल्यू ही फायनाइट असली पाहिजे, परंतु वरच्या ह्या सोल्युशनने इथं B ट्रान्सपोज y स्टार ची व्हॅल्यू इन्फिनिटी येते. These two statements are contradictory. तेच खाली इथे लिहिलेलं आहे. This contradicts the result B transpose y star tends to infinity. Hence, the dual LPP has no feasible solution. हे दोन्ही स्टेटमेंट्स कॉन्ट्राडिक्टरी येतात, एक सारखे येत नाही, and therefore we can say that the dual LPP has no solution when primal has unbounded solution. Similarly, we can say that if dual has unbounded solution, then the primal has no solution. This is simple proof. हा एक महत्वाचा थेरम आहे, मला वाटतं शेवटचा थेरम असेल. फक्त स्टेटमेंट इथं मी सांगतो, याचं जे मॅथमॅटिकल प्रूफ जे आहे ते तुम्ही नंतर ज्यावेळी मी नोट्स शेअर करेन त्यावेळी तुम्ही ती पहा, आणि मग त्याच्यामध्ये समजण्यास काय अडचण असेल तर विचारा. सिंपल मॅथमॅटिकल आहे, ते काय फारसं समजायला अवघड नाही. स्टेटमेंट आहे ड्युअलिटी थिअरम. दिस इज टायटल ऑफ थिअरम, ड्युअलिटी थिअरम. Or this theorem can be said as fundamental duality theorem or fundamental theorem of duality. And the statement is, पुन्हा स्टेटमेंट तेच आहे जे मगाशी मी लॉजिकली सांगितलं तेच, की एका सर्टन पॉइंटला प्रायमलची ऑब्जेक्टिव्ह फंक्शनची व्हॅल्यू आणि ड्युएलची ऑब्जेक्टिव्ह फंक्शनची व्हॅल्यू ह्या दोन्ही व्हॅल्यू सारख्याच असतात. ते स्टेटमेंट इथे दिलेलं आहे. इफ आयदर प्रायमल और ड्युअल प्रॉब्लेम हॅज ए इनफायनाइट ऑप्टिमल सोल्युशन, ए फायनाइट ऑप्टिमल सोल्युशन, then the other one also possesses the same, and the optimum values, हे वाक्य महत्वाचं आहे आपल्यासाठी, the optimum values of the objective functions of the two problems are equal. मल्टिपल चॉईस क्वेश्चन साठी सुद्धा हे वाक्य अतिशय महत्वाचं आहे. ऑप्टिमम व्हॅल्यूज ऑफ द ऑब्जेक्टिव्ह फंक्शन्स ऑफ द टू प्रॉब्लेम्स आर इक्वल. प्रायमल प्रॉब्लेम असो किंवा ड्युअल प्रॉब्लेम असो, ह्या दोन्हीच्याही ऑप्टिमम ऑब्जेक्टिव्ह फंक्शनच्या व्हॅल्यू सारख्याच असतात, आणि ते मग खाली या ठिकाणी प्रूव्ह केलेलं आहे. ओके, हेन्स मॅक्झिमाइज झेड इज इक्वल टू मिनिमाइज डब्ल्यू. याप्रमाणे या ड्युअलिटी थिअरम वरती ही काही थिअरम्स आहेत. एकूण किती थेरम झाले? 6 थेरम्स आपण घेतलेले होते, 6. पुन्हा फक्त एकदा थोडस हे करतो की पहिला थेरम होता तो ड्युएल ऑफ द ड्युएल इज प्रायमल. त्यानंतर दुसरा थेरम आहे
वीक ड्युअलिटी थिअरम म्हणजे कुठल्याही मधल्या स्टेजला झेड आणि डब्ल्यू च्या व्हॅल्यूज काय असतील. त्यानंतर तिसरा थिअरम होता की when Cx star is equal to B transpose Y star, then X star and Y star are the optimum solutions of primal and dual. त्यानंतर चौथा थिअरम होता if ith constraint in the primal is an equality, then the ith dual variable is unrestricted in sign. This is fourth theorem. पाचवा थिअरम आहे अनबाउंडेडनेस थिअरम. If primal has unbounded solution, then dual has no solution, and vice versa. And this is the sixth last theorem, which is known as fundamental theorem of duality or duality theorem. And in this theorem we prove that the optimum values of objective functions of dual and primal are equal. So these are some theorems, important theorems. हे 6 theorems या ठिकाणी तुम्हाला सिलेबसला आहेत. याच्यापेक्षाही काही वेगळे थिअरम्स ड्युअलिटी थिअरी मध्ये आहेत, परंतु हे 6 थिअरम आपण या सिलेबसला घेतलेले आहेत. ओके, याच्यामध्ये कोणाला काही अडचण आहे का? सर दिस इज द फर्स्ट. काल जो 2 फेजचा प्रॉब्लेम आपण बघत होतो ना, त्याच्यामध्ये इनिशियल बेसिक फिजिबल सोल्युशनला झेड ची व्हॅल्यू आपल्याला कमी का मिळत होती? फर्स्ट इटरेशन मध्ये जास्त होती, त्यानंतर ती कमी कमी दिसली. 2 फेज मेथड मध्ये जे ऑब्जेक्टिव्ह फंक्शन आहे ते ऑक्झिलरी ऑब्जेक्टिव्ह फंक्शन आहे, तो ओरिजिनल प्रॉब्लेम नाही, आणि म्हणून त्याच्यामधल्या ज्या व्हॅल्यूज आहेत त्या निगेटिव्ह व्हॅल्यूज होत्या. आणि तिथं सुद्धा मला वाटतं झेड ची व्हॅल्यू कमी होत नाही, वाढते. वाढत होती सर. हो, म्हणजे निगेटिव्ह व्हॅल्यू आहे, निगेटिव्ह व्हॅल्यू असते झेडची, आणि ती इन्क्रीज होते, झिरोकडे जाते, झिरोला स्टॉप होते. बरोबर? हो. ओके, आणखी फर्स्ट फेज मध्ये जे लास्ट इटरेशन होतं ना, तेव्हा ते झिरोला होती झेडची व्हॅल्यू, बट सेकंड फेजच्या फर्स्ट इटरेशन मध्ये ती निगेटिव्ह आली पुन्हा सर. सेकंड फेजच्या फर्स्ट इटरेशन मध्ये निगेटिव्ह होती ती झेडची व्हॅल्यू. पॉझिटिव्ह झिरो झालेली ना लास्ट इटरेशनला फर्स्ट फेजच्या, ती सेकंड फेजच्या फर्स्ट इटरेशनला निगेटिव्ह आली. नाही, मग तो प्रॉब्लेम असा असेल, तो प्रॉब्लेम मिनिमायझेशन टाईपचा होता का? हो. मग तो मिनिमायझेशन टाईपचा प्रॉब्लेम आपण मॅक्झिमायझेशन मध्ये कन्वर्ट केला अगोदर, आणि तो कन्वर्ट केल्यामुळे तिथे झेड स्टार वापरला होता. बरोबर, झेड स्टार वापरला होता, मला आठवतंय. आणि ती झेड स्टारची व्हॅल्यू निगेटिव्ह आलेली होती, झेडची व्हॅल्यू नाही निगेटिव्ह. झेड इज इक्वल टू मायनस झेड आहे, झेड स्टार इज इक्वल टू मायनस झेड आहे, म्हणून झेड स्टारची व्हॅल्यू निगेटिव्ह आली, याचा अर्थ झेडची व्हॅल्यू पॉझिटिव्ह आहे. झेडची व्हॅल्यू पॉझिटिव्ह. येस. आणखी मग काल मी तुम्हाला एक म्हटलं होतं की हळूहळू तुम्ही थोडस इथं डिपार्टमेंटला यायला सुरुवात करा. त्याच्यावरती काय ठरवलं तुम्ही? याला कारण एक असं आहे की मी अजून फक्त थोडासाच पार्ट तुमचा असा मी घेऊ शकतो लॅपटॉप वरती, पीसी वरती.
थोडासा म्हणजे युनिट नंबर 2 मधला जो दुसरा पार्ट आहे सेन्सिटिव्हिटी अनालिसिस, तोही थोडासा थेरॉटिकल आहे, तेवढाच घेऊ शकतो. बाकीचा सगळा सिलेबस जो आहे तो प्रॉब्लेम सॉल्विंग आहेत, मॅथमॅटिकल आहेत. आणि तो खरं म्हणजे असं कसं घेणार, असं माझ्याकडे प्रॉब्लेम आहे. तो ब्लॅकबोर्ड वरती घेतला तरच ते चांगल्या पद्धतीनं मी तुम्हाला सांगू शकेल आणि तुम्हाला ते समजेल असं आहे. म्हणजे आता हे मॅथमॅटिकल प्रूफ सुद्धा तुम्ही जर बघितले असते तर मी फक्त वाचतोय. तुम्हाला तिकडं तुम्ही जर चांगलं लक्ष देऊन ऐकत असाल तरच तुम्हाला ते समजेल. पण जर मी ते फळ्यावरती सॉल्व केलं, तुम्ही तुमच्या वहीमध्ये सॉल्व केलं तरच तुम्हाला ते चांगलं समजणार आहे असं मला वाटतं. आणि म्हणून ज्यावेळी प्रॉब्लेम सॉल्व करण्याचे टॉपिक्स येतील त्यावेळी तरी तुम्ही इथं वर्गामध्ये असणं गरजेचं आहे. तर त्या दृष्टीनं थोडासा विचार करा, सुरुवात करा. हळूहळू एक दिवस 2 दिवस येऊन जावा. कदाचित 1 फेब्रुवारी पासून आता जर आपण पाहिलं तर 5वी ते 8वीच्या शाळा सुद्धा काल परवापासून 27 तारखेपासून रेग्युलर सुरू झालेल्या आहेत लहान मुलांच्या. आणि आपला कॉलेज सुद्धा रेग्युलर मला वाटतं 1 फेब्रुवारी पासून उद्या परवापासून चालू होईल असे संकेत आहेत. त्यामुळं निदान जे इथले आहेत लोकल सातारा जिल्ह्यामधले, सातारा तालुक्यामधले म्हणूया, तर त्यांनी यायला काही हरकत नाही. ठीक आहे. तर त्या दृष्टीनं थोडासा विचार करा, घरच्यांशी तुम्ही बोला. कारण MSc सेकंड इयरच्या मुली सुद्धा लांबून इथे येऊन आता हॉस्टेलला राहिलेल्या आहेत. फारसं काही घाबरण्यासारखं वातावरण आता नाहीये. त्यामुळं इथं आलात तर बरं होईल. ओके, ठीक आहे. प्रेझेंटची अटेंडन्स घ्यायचा आहे का? घेतलाय ना अटेंडन्स? हो जाधव सरांनी घेतलंय. हा ठीक आहे, मग असू द्यात. थांबूया आपण. यू कॅन लिव्ह नाउ.